हरे कृष्णा पुष्पलता माताजी. हरे कृष्णा विनय माताजी. करायची सुरुवात. तिघीच जणी आहोत आपण. येस माताजी. तिघी जणी आहोत. करायची का सुरुवात आपण का हो काय? हो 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 हो. कारण आला ग्रुपवर काही मेसेजेस आले, योजना माताजींचं पण काहीतरी अडचण आहे. आणि त्या हो, दुसऱ्या माताजी तिच्याकडे म्हणाले पाहुणे आहेत. ना, वनिता माताजी, विनिता माता. मी आज बोलणंही झालं त्यांचं काही माताजी, कळलं मी नाही तुम्हाला बाकीच्यांचं कॉल म्हणून. केला होता. ऍक्च्युली तुमचा कॉल स्विच ऑफ आला. मी सहज बऱ्याच जणांशी पर्सनली बोलत होते आज, चॅन्टिंग आणि जनरली अध्ययनावर ना. तर म्हणून हा. मनीषांची बोलणं झालं. योजना माताजींची नाही झालं, पुष्पलता माताजींची झालं बोलणं. तर मी म्हटलं बोलत होते तर काही काहींच्या अडचणी आहेत आणि सुट्ट्या चालू आहेत वगैरे ना, तर त्याने हो, सुट्ट्या आहेत. हा मुलांच्या तेच घरात काहीतरी पाहुणे येतात. कोणाकोणाकडे तर काही प्रत्येकाच्या काही कमिटमेंट्स आहेत, तर हरकत नाही. आपण सुरू करूया. मी आता सुरूच करणार होती, तेवढा तुम्ही जॉईन झालात. तर आपण प्रार्थनेने सुरुवात करूया. ओम हम्म. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमस्ते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे कृष्ण. एक मिनिट द्या मला. क्षमस्व बेल वाजली, मला जायला लागली. सो प्रार्थनेने सुरुवात केली आपण. तर 10व्या अध्यायावर आपण आहोत. आणि श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री गौर निताई यांना साष्टांग दंडवत. श्री शिला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री जयपताका स्वामी गुरु महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री नामनिष्ठ प्रभूजींच्या चरणी साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. तर आपण 10व्या अध्यायावरती आहोत. 8वा श्लोक आहे. जसं मी सांगितलं त्या दिवशी
की 8व्या श्लोकापासून इथे आपल्याला चतुश्लोकी गीता बघायला मिळणार आहे. की 8, 9, 10, 11 हे जे आहेत हे गीतेचं सार सांगतायत. आणि याच्यातनं आपल्याला संपूर्ण गीतेचं सार इथे भगवंतांच्या तोंडून हे जे ऐश्वर्य भगवंतांनी, हा जो विभूती योग आपण बघतो आहोत, त्यामध्ये भगवंतांनी आपलं ऐश्वर्य सांगितलेलं जे 7व्या अध्यायामध्येही आपण बघितलं, की जिथे परा अपरा शक्ती आपण भगवंतांच्या बघितलेल्या आहेत. आणि भगवंतांनी आपलं भौतिक प्रकृतीमधलं जे काही त्यांचं अस्तित्व आणि ते जे कशा प्रकारे आहे आणि कुठल्या कुठल्या सूचक अभिव्यक्ती त्या आपल्याला, जसं आपल्याला तिथे पृथ्वीच्या सुगंधात, त्याच्यानंतर बुद्धिमानांच्या बुद्धीमध्ये, चंद्र सूर्यांच्या प्रकाशामध्ये, या सगळ्यामध्ये भगवंत आहेत. बलवानांच्या बलामध्ये, म्हणजे शक्तीमध्येही भगवंत आहेत. की या सगळ्यामधून आपल्याला भगवंतांचं वास्तव्य निश्चितच जाणवत असतं. आणि म्हणून या प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता हे भगवंत आहे, ते प्रत्यक्ष भगवंत सांगतात. आणि भगवंतांनी प्रत्यक्ष हे स्वमुखातून सांगितलेलं आहे. या चारही श्लोकातून भगवंत आपल्याला संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन या 3 गोष्टींविषयी आपल्याला जाणता येतं. थोडंसं जे सखोल आहे ते आपण पुढच्या टप्प्यांवर बघूया. पण निश्चितच त्याचा जो थोडासा जो काही भाग आहे की कशा प्रकारे आपण भगवंतांशी संबंध प्रस्थापित करणे, म्हणजे भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत होणं. आणि त्यानंतर अभ्युदय आणि प्रयोजन. अभ्युदय म्हणजे ज्या ज्या क्रियाकलापामधून, ज्या ऍक्टिव्हिटीज मधून आपण भगवंतांशी जोडले जातो. आणि प्रयोजन काय आहे, तर भक्तीचं प्रयोजन आहे, भगवंतांशी जोडलं जाण्याचं आणि भगवंतांना पूर्णपणे प्राप्त करण्याचं ते प्रयोजन असलं पाहिजे. म्हणजे ते उद्दिष्ट साध्य करायला निश्चितच या प्रवासाचा, म्हणजे संबंधाचा निश्चितच आवश्यकता असते. तर म्हणून भगवंत इथे सांगतायत, अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्वितः. भगवंत सांगतायत, मीच सर्व प्राकृतिक आणि आध्यात्मिक जगतांचं उत्पत्ती करता आहे आणि सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य मला पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. अशा प्रकारे भगवंतांनी सांगितलेलं आहे की या प्राकृत आणि आध्यात्मिक म्हणजे काय, ते आपण बघितलं, स्पिरिच्युअल आणि मटेरियल वर्ल्ड, या दोन्हीची निर्मिती, परा आणि अपरा शक्ती, या दोन्हीही शक्तींची निर्मिती भगवंतांनी केलेली. आणि हे सगळं काही भगवंतांपासूनच उद्भवतं. आणि जे हे पूर्णपणे जाणतात की भगवंत हे परमधाम, परम कारण आहे, सर्व कारणांचे कारण असे परम कारण आहे, ते निश्चितच भगवंतांना आपला पूर्णपणे भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होऊ शकतात आणि भगवंतांना मनापासून, अंतःकरणापासून भजू शकतात. आणि अशा प्रकारे आपल्याला काही संदर्भांसह इथे दिलेला आहे. भगवंतांशी जो संबंध जोडला जातो यासाठी आपल्याला अनेक असे संदर्भ दिलेले आहेत की ज्याच्यामध्ये ब्रह्मसंहिता आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आपण महोपनिषद इथे दिलेलं आहे, त्यानंतर वराह पुराण दिलेलं आहे. असे निरनिराळे इथे संदर्भ दिलेले आहेत. आणि सगळ्यात शेवटी भगवंत इथे सांगतायत की भगवान श्रीकृष्ण हेच संपूर्ण सृष्ट गोष्टींचे उगमस्थान आहे आणि त्यांनाच सर्व गोष्टींचे परम कारण असं म्हटलं जातं. श्रीकृष्ण इथं म्हणतायत की सर्व काही माझ्यापासून उत्पन्न झाल्यामुळे मीच सर्वांचे मूळ उगमस्थान आहे. सर्व काही माझ्या अधीन आहे, माझ्याहून श्रेष्ठ असा कोणीही नाही. जे आपण या 10व्या अध्यायाच्या सुरुवातीलाही जाणलं की भगवंतांचं मूळ कोणीच जाणू शकत नाही. ना देवी देवता, ना 4 ऋषी, ना चतुष्कुमार, ना सप्त ऋषी, कोणालाही भगवंतांचं मूळ माहिती नाही, कारण भगवंत हेच मूळ आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की सगळं माझ्यापासून निर्माण झालेलं आहे. ज्या तत्वाला आपण जाणलंय, महाविष्णू, क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू, की ज्या प्रकारे त्या कारण सागरामध्ये कर्णोदकशाही विष्णू जे आहेत त्यांच्या अनेक श्वासांमधून, त्यांच्या श्वासांमधून अनेक ब्रह्मांड, म्हणजे अशा मोहरीच्या दाण्यासारखी अशी ब्रह्मांड निर्माण होत आहेत. आणि या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ब्रह्मादेव आहेत आणि ते सृष्टीची निर्मिती करतात. आणि अशी अनेक ब्रह्मांड आहेत ज्याच्यामध्ये गर्भोदकशाही विष्णू हे प्रवेश करतायत आणि ज्या जीव तत्वामध्ये क्षीरोदकशाही विष्णू परमात्म रूपाने प्रवेश करतात. प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंकडून वैदिक प्रमाणानुसार जो श्रीकृष्णांना जाणतो तो आपल्या संपूर्ण शक्तीने श्रीकृष्ण भावनेमध्ये निमग्न होतो आणि खऱ्या अर्थाने विद्वान होतो. म्हणजे तिथे कुठेही मिथ्याचार नसतो, तिथे कुठेही भोंदूगिरी नसते, तिथे प्रत्यक्ष कृष्ण भावना असते. आणि म्हणून त्याच्या तुलनेत श्रीकृष्णांना न जाणणारे इतर सर्वजण मूर्खच होत. मूर्ख हा शब्द प्रभुपादांनी वापरला आहे की ते इतर कुठलाही नाही, प्रत्यक्ष अगदी म्हणजे मूर्ख आहेत ते लोक, जे जाणू शकत नाही. मग मायावादी किंवा जे असो, निराकारवादी असो, निर्विशेषवादी असो, पण जे मायावादी लोक, जे तामस अशा आपण म्हणतो ज्या सत्व, रज आणि तमस हा जो भाव आहे त्याच्यामध्ये मूर्ख आहेत ते केवळ. म्हणून जे मूर्ख आहेत, नराधम आहेत, असुरी आहेत, राक्षसी आहेत, ते भगवंतांना जाणूच शकत नाही, हे प्रत्यक्ष भगवंत सांगतात.
केवळ मूर्खच श्रीकृष्णांना साधारण मानव समजतो. अशा मूर्खांद्वारे कृष्ण भावना भावित मनुष्याने गोंधळून जाऊ नये, म्हणून ते असोसिएशनच नको हो, अशांच्या जवळच जाऊ नये. त्याने भगवद्गीतेवरील सर्व अनाधिकृत भाष्ये आणि भाष्यकारांनी स्वमताने लावलेले अर्थ टाळले पाहिजे. इट शुड बी कम्प्लिटली अवॉइड, कारण जे आपल्याला वेगळ्या मार्गाला नाही. कारण तिथे आपल्याला आपण ताडू शकत नाही चांगलं कोण वाईट, पण निश्चित हे जाणलं पाहिजे की हे कुठेतरी फक्त स्वमताने आणि म्हणजे कुठेतरी फक्त काय म्हणतात त्याला, कुठल्याही बिनबुडाच्या अशा भाष्य करता आहे. अशा गोष्टीला निश्चितच कुठेतरी टाळलं पाहिजे आणि निश्चयाने व दृढतेने कृष्ण भावनेच्या मार्गावर अग्रेसर राहिलं पाहिजे. इथे प्रल्हाद महाराजांचं उदाहरण, की जी डिटर्मिनेशन आहे, भगवंत आहेत आणि भगवंत निश्चितच आपलं संरक्षण करणार आहे. ही जे डिटर्मिनेशन हे प्रल्हाद महाराजांकडनं घ्या, की जे स्थिता धीर मुनी की दृढता, ती दृढता प्रल्हाद महाराजांकडनं, ती निश्चयता ही प्रल्हाद महाराजांकडे, की ज्या आणि मग ती आर्तता, ज्या द्रौपदीने आर्ततेने फक्त भगवंतांचाच धावा केला, ती आर्तता, कारण ती आर्त होती पण निश्चितच भगवंतांना पूर्णपणे जाणू शकत. आणि भगवंतांना जाणल्यावर दुसरं काही नको, जे ध्रुव महाराजांना अर्थार्थी होते पण भगवंत दिसल्यानंतर दुसरं काही नकोय हो, मला फक्त तुमच्या सेवेमध्ये. म्हणून त्या ध्रुव ताऱ्यावर आपण बघतो की जो पोल स्टार आहे आणि त्याला ध्रुव असं अढळ स्थान दिलेलं आहे भगवंतांनी, कारण भगवंतांकडे भक्त भगवंतांसाठी विशेष आहे. आणि निश्चितच भक्त भगवंतांना आणि भगवंतांना भक्ताला भगवंत राधर आणि भगवंतांना भक्त हे निश्चितच विशेष, म्हणून हा संबंध आपण इथे जाणतो आहोत. आणि हा संबंध फक्त भक्त आणि भगवंतांमध्येच तयार होऊ शकतो, की जे भगवान रूपाला, भगवंतांच्या श्याम सुंदर अशा या रूपाला आणि ज्या आपण म्हणतो की द्विभुजाधारी आणि अशा मनुष्य रूपाला जो जाणू शकतो, तो निश्चितच भगवंतांच्या भक्तीमध्ये. म्हणून जो विग्रह आपण म्हणतो, ज्या विग्रहाची पूजा केली जाते, की निश्चित त्या विग्रहामध्ये पूर्णपणे आपण इतकं ते आळवून, म्हणजे ज्या प्राणप्रतिष्ठा केलेली असते, की प्रत्यक्ष भगवंतांचं अस्तित्व आणि वास्तव्य असतं. आणि अशा प्रकारे त्या वास्तव्याशी, की आपण बघा की त्या मूर्तीसमोर बसलो तर कधी कधी ढळाढळ आपल्या डोळ्यात अश्रू बाहेर काय येतात, तो काय येतात, विचार केलाय का तुम्ही? का आपल्याला इतर कुठे म्हणजे ते सिनेमा बघताना बघितलेलं ते काय सगळं आपल्याला माहिती असतं, की काय चाललंय, ते सगळं ग्लॅमरस किंवा ते खरं आहे नाही खरंय ते आपल्याला त्याचं कल्पना असते. पण देवळात गेल्यानंतर म्हणजे किती वेळा माहित नाही, आपण त्या खूप आत्ताशा ते बिगिनिंग म्हणतो ना आपण, अगदी कुठेतरी खूप सुरुवातीच्या पातळीवर आहोत, पण तरी पण कुठेतरी असा जो भाव जो आहे, तो भाव, कारण भगवंत हे भावाग्रही जनार्दन आहे आणि तो भाव खूप महत्वाचा आहे. म्हणून भगवंत सांगतायत ना, पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छति. मग ते फळ असो, पान असो, फूल असो किंवा पळीभर पाणी, तो भाव महत्वाचा आहे. प्रेमाने आणि भक्तीने भगवंतांना अर्पण करा, भगवंतांना निश्चित ते मान्य. असा हा संबंध भगवंत इथे सांगतात. मच्चित्ता मद्गतप्राणा बोधयन्तः परस्परम कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. बघा, तुष्यन्ति च रमन्ति च, त्यांना दुसरं काही नसतं, त्यांना भगवंतांच्या बद्दलच्या विचारांमध्ये ते रमून जात असतात. आणि म्हणून भगवंत इथे सांगताय, माझ्या शुद्ध भक्तांचं चित्त माझ्यामध्येच वास करीत असतं, त्यांचं जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असतं आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अत्याधिक संतोष आणि आनंद प्राप्त होत असतो. बघा, तुम्ही इथे सर्वजण आलेला आहात, श्रवणम आणि कीर्तनम, किती सुंदर ही कीर्तनमची सेवा, श्रवणमची सेवा करताय. तुम्हाला भगवंतांविषयी जाणून घेण्यात किती आनंद प्राप्त होतोय आणि कुठेतरी ती उत्सुकता आहे, भगवंतांना जाणायचं आहे. आणि म्हणून हे जे अभ्युदय आणि म्हणून हा जो संबंध प्रस्थापित झालाय, ज्या काही ऍक्टिव्हिटीज, म्हणून आपण म्हणतो ना की भक्तीचा मार्ग हा श्रद्धा आहे, पण ती श्रद्धा पुढे कशी वाढीस लागणार, तर साधू संघ, भजन क्रिया आणि अनर्थ निवृत्ती कशाने येणार आहे, भजन क्रिया आणि साधू संघाने. हे जे असोसिएशन आहे, ही जी चर्चा करण्यासाठी भक्त महत्वाचे आहे आणि म्हणून त्यांबरोबरच ते असोसिएशन हे होऊ शकतं. भगवत भक्त हे भगवंतांच्या गुण आणि लीलांचे अहर्निश स्तवन करण्यात रममाण झालेले असतात. त्यांचं हृदय आणि प्राण निरंतर श्रीकृष्णांच्या ठायी लीन झालेले असतात आणि इतर भक्तांबरोबर कृष्ण कथा करण्यामध्येच त्यांना आनंद वाटत असतो. म्हणून इथे भगवंतांनी सांगितलंय, भक्ती ही एका बीजाप्रमाणे आहे. जर जीवाच्या हृदयामध्ये आणि जर जीवाच्या हृदयामध्ये या बीजाचं रोपण केलं आणि जर जीवाने हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, या महामंत्राचं श्रवण आणि कीर्तन केलं, तर ज्याप्रमाणे एखाद्या वृक्षाचं बीज नियमितपणे पाणी घातल्याने अंकुरित होते, त्याप्रमाणे ते बीज अंकुरित होतं.
ही आध्यात्मिक भक्तिलता, बरं का, ही भक्तिलता, ही जी वेल आहे ना, ती हळूहळू वाढत जाते आणि ब्रह्मांडांचे आवरण भेदीत आध्यात्मिक विश्वातील ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करते. आध्यात्मिक विश्वातही ती वाढत जाते आणि श्रीकृष्णांच्या सर्वोच्च, सॉरी, हा, आणि श्रीकृष्णांच्या ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करते आणि आध्यात्मिक विश्वातही ती वाढत जाते आणि श्रीकृष्णांच्या सर्वोच्च लोकामध्ये म्हणजेच गोलोक वृंदावनामध्ये जाऊन पोहोचते. अखेरीस ही भक्तिलता श्रीकृष्णांच्या चरणकमळांचा आश्रय घेऊन तेथे विश्राम करते. ज्याप्रमाणे एखाद्या वेलीची वाढ होत असताना फळे आणि फुले येतात आणि हळूहळू या भक्तिरूप लतिकेला फळे येतात आणि श्रवण कीर्तन, त्याचप्रमाणे हळूहळू या भक्तिरूप लतिकेला फळे येतात आणि श्रवण कीर्तन रूपामध्ये भक्तिलतेवर जलसिंचन चालूच राहते. किती सुंदर उदाहरण आहे बघा. या भक्तिलतेचे विस्तृत वर्णन चैतन्य चरितामृतातल्या मध्यलीला अध्याय 19 मध्ये करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी असं वर्णन करण्यात आलेलं आहे की जेव्हा पूर्ण वाढ झालेली भक्तिलता भगवंतांच्या चरणकमलांचा आश्रय घेते, तेव्हा मनुष्य भगवत प्रेमामध्ये पूर्णपणे तल्लीन होतो आणि ज्याप्रमाणे मासा पाण्याविना जगू शकत नाही, त्याचप्रमाणे भगवंतांच्या सान्निध्याविना क्षणभरही जगू शकत नाही. अशा अवस्थेत भक्ताला भगवंतांच्या सान्निध्यामध्ये साक्षात दिव्य गुणांची प्राप्ती होत असते. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे युवक युवती एकमेकांच्या सहवासात आनंद प्राप्त करीत असतात, त्याचप्रमाणे कृष्ण भावनेतील साक्षात्कारी व्यक्ती अशा दिव्य कथनांचे म्हणजे भगवंतांच्या विषयीचे कथन केलं जातं ते करण्यामध्ये आनंद प्राप्त करत असतात. हा जो संबंध हळूहळू कसा कसा तो संबंध वाढीस कसा लागणार, तो संबंध पक्का कसा होणार आहे, तर तो पक्का असा होणार कारण त्याच्यासाठी श्रवण कीर्तन हे गरजेचं आहे. श्रवणम कीर्तनम वंदनम अर्चनम स्मरणम पादसेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम, या 9व्या अध्यायामध्ये आपण ज्या भक्तीच्या नवविध सेवांविषयी जाणलेला आहे. आणि म्हणूनच जो भगवंतांना पूर्णपणे जाणू शकतो, ज्याची भक्ती लता आहे, म्हणून त्या गोलोक वृंदावनाला जेव्हा आपण घेऊया, 10व्या अध्यायानंतर आपण घेऊया, खरं खूप सुंदर आहे त्याचं वर्णन, की त्याच्या धागा दिसेल आणि जे सांगितलेलं आहे ना, की हा जो धागा आहे हा भगवंतांच्या गोलोक धामाकडे, की याला धरून आणि याच्या सहाय्याने जे इथे वर्णन केलेलं आहे, या भक्तिलतेचं जे वर्णन केलेलं आहे, आणि मग याच्या वेलीची वाढ होत असते. आणि इथे दिलेलं आहे की नियमितपणे अंकुरित होऊन ते हळूहळू वाढत जाऊन ब्रह्मांडांचे आवरण भेदीत आध्यात्मिक विश्वातील ब्रह्मज्योती म्हणजे भगवंतांची ब्रह्म हे भगवंतांपासूनचा प्रकाश, आणि म्हणून मग त्याच्यामध्ये प्रवेश करून पुढे अजूनही प्रवेश करून पुढच्या लोकामध्ये म्हणजेच भगवंतांच्या उच्च अशा सर्वोच्च लोकामध्ये म्हणजेच गोलोक वृंदावनामध्ये जाऊन पोचते. कारण ही जी भक्तिलता याचा आधार घेऊनच आपण म्हणून नामस्मरण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आपण त्या राधेला आळवतोय, विनवतोय की आम्हाला तू कृष्णाच्या भक्तीत ठेव आणि ती भक्ती इतकी दृढ होऊ दे की आम्हाला त्या गोलोक वृंदावनामध्ये प्रवेश मिळेल. अशा प्रकारे या कुठेतरी आपण त्या संबंधाला खूप काय म्हणतोय ना, पक्क करण्याचा हा निर्धार असतो, दृढता असते. आणि मग ती अजून दृढता करण्यासाठी काय करायचं आहे, तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगम तम येन मामु पयांती. भगवंत म्हणताय तिथे की जे प्रेमाने सतत माझी हरे सेवा. कृष्ण माताजी. येस माताजी, हरे कृष्ण. वाचायचंय? नाही, वाचते पण 8वा श्लोक जो झाला ना, हा 8व्या श्लोकामध्ये मग ते हे कळेल का, म्हणजे 8 हो हो वसू, हा 11 रुद्र आणि 12 आदित्य, बरं, हे एक हे मिनिट. काय काय आहे हे समजेल का, म्हणजे येस, तुमच्याकडून ऍक्च्युली काय? ना ते हा आपण सांगूया. हा, 8 वसू हा याचं तुम्हाला मी डिटेलिंग ग्रुपवर पाठवते माताजी, की हा नारायण ग्रुपवरती पाठवलं तरी ब्रह्मदेवाचा चालेल. जन्म हा. झाला. येस येस, नारायण, कारण याचं हम्म. पुढचं निश्चितच भागवतामध्ये याच्याविषयी आपल्याला जाणायचंच आहे. नारायणापासूनच हा इंद्र, 8 वसू, 11 रुद्र आणि 12 आदित्य यांचं मी नक्की डिटेल हा पाठवते. तर तुम्हाला बर पुढच्या बर बर. टप्प्यावर निश्चितही मिळेलच. पण तरी म्हणून मी खूप खोल हम्म. याच्यात जात नाही, कारण दुसऱ्या टप्प्यावर इतका ज्ञान हे पुष्कळ आहे. पण निश्चितच ज्यांना याची हा हा जाणून घ्यायचंय अजून, त्यांना मी निश्चित ग्रुपवर ते पाठवते. हा नक्कीच. ग्रुपवरती पाठवलं तर चालेल. येस येस, काय नक्की हरकत नाही. माताजी.
हरे कृष्ण. हो हो. बाकी हे समजतंय हरे कृष्ण. माताजी? बाकी याच्या काही मध्ये काही शंका आहे? हो, नाही नाही, समजते. समजतं, ठीक आहे. हो. ओके. 8वा 9वा आपला झाला. आता 10वा श्लोक आहे आपला. येस. येस. जे प्रेमाने सतत मी वाचते, जर वाटलं तर मी नक्की तुम्हाला कोणाला इच्छा आहे का वाचायची, तर मी निश्चितच कोणालाही नक्की संधी देईन. आणि नाहीतर मी वाचता वाचताच तुम्हाला त्याची चर्चाही करते तुमच्याशी. ठीक आहे सगळ्यांना? सांगितलं वाचायला तरी चालेल. हरे हा कृष्ण. ठीक आहे, सांगितलं तरी ठीक आहे वाचेल. माताजी. हा हा. हा. बोला मिनल माताजी. सांगितलं तरी वाचू म्हटलं आम्ही. ठीक आहे, पुस्तक ठीक आहे. आहे हा, आपलं. तुमचंही वाचन होतं, हं. निश्चित निश्चित. हरकत नाही. हरे म्हणजे कृष्ण. हरे कृष्ण. वाचायचंय माताजी, वाचा आहे नक्कीच. कुठपासून वाचायचंय? हा, अनुवाद वाचलात तरी चालेल आधी, मग मी त्याच्यातलं तात्पर्यातलं मी चर्चा करते तुमच्याशी. जे प्रेमाने सतत माझी एक मिनिट. जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात, हा, त्यांना मी असे ज्ञान देतो, ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. तात्पर्य सगळं वाचायचंय का त्यातलं काही वाचायचंय? सगळ्या नका वाचू, एक मिनिट. हम्म. मी तात्पर्यामधलं जे काही महत्वाचं आहे ते तुम्हाला सांगते, ठीक आहे. हा, सो आधी जे तुम्ही सांगा. प्रेमाने सतत, हा मी सांगते तुम्हाला लागलं तर वाचायला नक्कीच, ठीक आहे. हं. सततम कीर्तयन्तो माम. बघा, सततम कीर्तयन्तो माम, की सतत, हा जो श्लोक आहे तेषाम सतत युक्तानाम, आणि त्याच्याबरोबर त्याच्याच सारखा आपल्याला श्लोक की सततम कीर्तयन्तो माम, की ज्या प्रकारे भगवंतांच्या सेवेमध्ये सतत जे स्वतःला युक्त ठेवतात त्यांना मी असे ज्ञान देतो की ते मला येऊन पोहोचतील. कारण कसं आहे की भगवंतांशी संबंध प्रस्थापित केल्यानंतर त्या संबंधाची वृद्धी होताना, वाढ होताना निश्चितच ती भक्तिलता वाढतीये. आणि मग त्या प्रेमाने, म्हणजे त्या प्रेमभावापर्यंत, की जर श्रद्धा आहे, साधू संत भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती होण्यासाठी या सगळ्या षड्रिपूंमधून काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर याच्यातनं सगळी निवृत्ती हो, कुठेतरी तो मोह बाजूला ठेवून भगवंतांविषयी रुची, निष्ठा, आणि मग कुठेतरी भगवंतांविषयी रुची, निष्ठा, आणि मग ती भावभक्ती आणि प्रेमभक्ती. मग या प्रेमाचा संबंध जो निर्माण होतो आहे तो निश्चितच कशाने होतोय, तर भगवंतांविषयीच्या ज्ञानाने, आणि निश्चितच ती सेवा करणे, नामस्मरण सेवा, याच्यातून त्याची वृद्धी होती. आणि म्हणून आपण इथे जे बघतो आहोत, बुद्धी योगम हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. की दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाला उपदेश देताना म्हटलं की आतापर्यंत तुला मी अनेक विषयांबद्दल सांगितलं, पण मी आता तुला बुद्धियोगाबद्दल सांगेन. या श्लोकात बुद्धियोगाचा अर्थ विशद करून सांगण्यात आलेला आहे. कृष्ण भावना भावित करणे म्हणजेच बुद्धियोग होय, आणि हीच सर्वोत्तम बुद्धी होय. तिथे कुठेतरी अर्जुन कन्फ्युज झाला होता बघा, म्हणून तर अर्जुनाने 3ऱ्या अध्यायात, 5व्या अध्यायातही भगवंता अर्जुन जरा थोडासा कन्फ्युज झाला होता की मग तू कर्मही करायला सांगतोयस आणि एकीकडे म्हणतोयस की हे सगळं संन्यासही घ्यायचं आहे. सो कर्म संन्यास श्रेष्ठ आहे का कर्मयोग श्रेष्ठ? तर तिथे भगवंतांनी सांगितलं निष्काम कर्म योग्य आहे, आणि तोच बुद्धियोग आहे की कृष्ण भावना भावित कर्म हे जास्त योग्य आहे. मग निश्चितच तू भौतिकतेपासून तू सगळ्याचा संन्यास घेतलास तर तोही मार्ग आहे, नाही असं नाही, पण तो कुठेतरी टाळायचा मार्ग आहे. आणि म्हणूनच तसं न करता जो भक्त भगवंतांच्या भक्तीमध्ये आणि भगवंतांसाठी कर्म करतो आहे ते निश्चितच जास्त श्रेष्ठ आहे. आणि तोच बुद्धी होय, आणि ही सर्वोत्तम बुद्धी. जेव्हा मनुष्य भगवद्धामात जाण्याचा प्रयत्न करतो आणि भक्तिभावाने कृष्ण भावनेचा स्वीकार करतो, तेव्हा त्याच्या या कृतीला बुद्धियोग म्हटलं जाते. त्या बुद्धियोगाला कुठेतरी अर्जुनाने कन्फ्युज झाला होता 2ऱ्या योगामध्ये, आणि म्हणून भगवंतांनी पूर्णपणे अजूनही त्याचं इथे विस्तारित थोडंसं जास्त विश्लेषण केलेलं आहे. आणि म्हणून ज्या योगे आपण या भौतिक जगताच्या जंजाळातून मुक्त होऊ शकतो तोच मार्ग म्हणजे बुद्धियोग होय. की कर्म करायचंय, पण ते कर्म कृष्ण भावना भावित करायचे. श्रीकृष्ण हेच ध्येय आहेत, आणि जेव्हा हे ध्येय निश्चित होते तेव्हा ध्येय प्राप्तीचा मार्ग हळूहळू पण उत्तरोत्तर आक्रमीला जातो, आणि अखेरीस अंतिम ध्येयाची प्राप्ती होते. ते जे प्रयोजन आहे, ते जे ध्येय आहे, ते ध्येय निश्चितच गाठता येतं. अशा प्रकारे आपण जाणू शकतो आहोत की
त्याने श्रीकृष्णांप्रित्यर्थ आणि म्हणूनच एखाद्या मनुष्याला प्रामाणिक आध्यात्मिक गुरु असेल आणि त्याचा एखाद्या आध्यात्मिक संस्थेशी संबंध असेल, पण तरीही प्रगती करण्याइतपत तो जर बुद्धिमान नसेल, तर श्रीकृष्ण त्याला हृदयातून उपदेश करतात, जेणेकरून त्या व्यक्तीला निश्चितपणे श्रीकृष्णांची प्राप्ती होईल. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतात की आध्यात्मिक गुरु, ज्या दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी अर्जुनालाही सांगितलं की हे जे तुम्ही फिजिकल, मेंटल, सायकोलॉजी, फिलॉसॉफिकल सगळ्या अँगल्सनी तुम्हाला मिळेल ज्ञान, पण ते जे स्पिरिच्युअल अँगल आहे ना, तो स्पिरिच्युअल अँगल तुम्हाला फक्त एक आध्यात्मिक गुरु दिसतो. म्हणून म्हणतो ना, शास्त्र तिथे संपतं, तिथे अध्यात्म सुरू होतं, कारण ही फॅक्ट आहे. कारण कितीही म्हटलं तरी तुम्ही सगळं बनवू शकाल हो, पण तिथे कुठेतरी ब्रह्मांड बनवू शकणार आहात का? काही सगळं सृष्टी तयार करू शकणार आहात का? नाही. हे सगळे आवाक्या बाहेरच आहे. बाकी का करू शकतोय? कारण भगवंतांचीच सगळी देण आहे, म्हणून हे सगळं करू शकतो. पण हे मान्य केलं पाहिजे. पण जो अहंभाव असलेला आणि जो मिथ्या अहंकार असलेली व्यक्ती आहे, त्यांना नाही पोहोचणं शक्य. आणि म्हणूनच आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर प्रगती करण्याइतपत जर भक्त बुद्धिमान नसेल आणि तो भक्तिभावित कर्म करण्यात प्रामाणिक आणि समर्पित असेल, तर भगवंत त्या भक्ताला प्रगती करण्यासाठी आणि अखेरीस आपल्याला प्राप्त होण्याची संधी प्रदान करू शकतात आणि संधी प्रदान करतात. तो बुद्धिमान नसेल कदाचित, आणि तीच गोष्ट मी तुम्हाला एक सांगू शकेन की तो बुद्धिमान नसेल, पण तो भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे दृढ झालेला आहे, असा व्यक्ती निश्चितच भगवंतांना प्राप्त करू शकतो. एक ब्राह्मण आणि एक चांभाराची ही कथा आहे बरं. आणि ही खूप समर्पक कथा आहे याच्यासाठी, की हा ब्राह्मण आणि चांभार. तर नारद मुनी एकदा आपल्या नारद मुनी तुम्हाला माहिती आहे की त्यांना तो वरदान आहे की सगळीकडे जाण्याची मुभा आहे, म्हणजे विदाऊट विजा ते कुठेही जाऊ शकतात, कुठल्याही सृष्टीमध्ये आणि विश्वात ते जाऊ शकतात. त्याच्यामुळे त्यांना पूर्ण तो वरदान आहे त्यांना. तर असे हे नारद मुनी फिरता फिरता त्या ब्राह्मणाकडे जातात आणि तिथे ब्राह्मणाकडे गेल्यावर ब्राह्मण यथेच्छ त्यांचं स्वागत करतो, योग्यपणे त्यांचा आदरातिथ्य करतो. आणि त्यानंतर सगळं झाल्यानंतर नारद मुनी जेव्हा जायला निघतात, तेव्हा ब्राह्मण विचारतो की तुम्ही आता विष्णूंकडे जाणार असाल ना, तर तुम्ही माझा एक प्रश्न विष्णूंना विचाराल का? तर भगवान आता नारद मुनी म्हणतात ठीक आहे, नक्कीच विचारेल. तर मला वैकुंठ धाम कधी मिळेल, म्हणजे मला वैकुंठात कधी जायला मिळेल, मला भगवंतांच्या धामाला कधी प्राप्ती होऊ शकेल? तर मग तेव्हा नारद मुनी म्हणतात ठीक आहे, मी हा प्रश्न नक्की विचारेन तुमचा. मग ते त्याच्यानंतर पुढे ते एका चांभाराकडे जातात. या झाडाखाली एका चांभाराचं असं त्याचं चपलांचं असं चपला रिपेअर करण्याचं दुकान असतं, तो आपला तिथे चप्पल शिवत वगैरे असतो. आणि तिथे नारद मुनी जातात. तो पण चांभार सुद्धा खूप आनंदित होतो, नारद मुनी आले. आणि तो यथेच्छपणे नारद मुनींचं स्वागत करतो आणि त्याप्रमाणे आपल्या आदरातिथ्य करतो, त्यांचं सगळं होतं. आणि मग त्याच्याही मनामध्ये प्रश्न येतो की मग भगवंतांची प्राप्ती, मला कधी भगवत धामाची प्राप्ती होईल? तर हा प्रश्न तुम्ही विष्णूंना विचाराल का माझा? तर नारद मुनी म्हणतात हो, नक्कीच विचारेल. तर मग नारद मुनी जातात, विष्णूंकडे जातात, त्यांच्या दालनामध्ये असतात. आणि तेव्हा विष्णूंना ते असं असं सांगतात, मी ब्राह्मणाकडे गेलो होतो आणि असं असं सांबाराकडे गेलो होतो. तर मला दोघांनी हे प्रश्न विचारलेले आहेत की त्यांना वैकुंठ धाम, त्यांना भगवत धामाला कधी जाता येईल? तर त्यावर विष्णू उत्तर देतात, एक सेकंद द्या, एक फोन घेते. तर अशा प्रकारे मग जेव्हा विष्णूंकडे हा प्रश्न विचारला जातो, चांभार आणि ब्राह्मणाकडून विचारलेला प्रश्न नारद मुनी विष्णूंना विचारतात, तेव्हा विष्णू म्हणतात की त्या ब्राह्मणाला अजून 100 जन्म घ्यायला लागतील, तेव्हा त्याला वैकुंठधाम मिळेल. पण त्या चांभाराला म्हटलं या जन्माअखेरीस वैकुंठधाम मिळणार आहे. हे ऐकून नारद मुनी अवाक होतात. ते म्हणतात असं कसं शक्य आहे? ब्राह्मण जो सगळं ज्ञान आहे त्याला आणि सगळी बुद्धिमत्ता आहे त्याच्याकडे, त्याला कसं काय असं होईल? तर ते म्हणतात असं असं उत्तर आहे, आणि चांभारालाही हेच उत्तर देतो. आणि एवढं कर की तुला हा प्रश्न विचारला जाईल की तुम्ही विष्णूंना हा प्रश्न विचारला तेव्हा विष्णू काय करत होते? तर तेव्हा तू त्यांना उत्तर दे की
विष्णू काय करत होते, सुईच्या टोकामधून ते हत्तीला ओवण्याचा प्रयत्न करत होते. सुईच्या धाग्यामधून हत्तीला ओवायचा प्रयत्न. तर नारद मुनी जशी आज्ञा, भगवंतांची आज्ञा, ती शिरसावरनं मानून ते जातात. तर पुन्हा पुन्हा ब्राह्मणाकडे जातात. नंतर चांभाराकडे जाणार असतात. तर ब्राह्मणाकडे आल्यावर पुन्हा ब्राह्मण यथेच्छ स्वागत करतो आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आलं असेल अशी त्यांना उत्सुकता असते. तर त्याप्रमाणे त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला ते जातात आणि मग ते विचारतो ब्राह्मण की मग काय सांगितलं विष्णूंनी. तर त्यांनी सांगितलं असं असं आहे, पण तुम्हाला 100 जन्म अजून होतील, त्याच्यानंतरच तुम्हाला भगवत धामाची प्राप्ती होईल. असं कसं शक्य आहे? मी एवढा माझा अभ्यास आहे आणि असं असं विष्णूंनी सांगणं कसं काय शक्य आहे? काहीतरी गडबड असेल. आणि मग त्यावेळेला विष्णू काय करत होते? तर त्यांनी सांगितलं, विष्णू असं असं हत्तीच्या सुईच्या डोकातून हत्तीला ओवत होते. तरीच हे कसं काय शक्य आहे? ही काय शक्य आहे? ही अशक्य गोष्ट आहे. तर म्हणूनच असं मला उत्तर मिळालं. तर मग ते काही म्हणजे त्यांना तिथे हे नाही होत, म्हणजे जाणू शकत नाहीत तितके ते. आणि मग चांभाराकडे जातात नारद. आणि मग चांभाराकडे गेल्यानंतर चांभारही आनंदित होतो की आता विष्णूंचं उत्तर आलं असेल. आणि मग तो खूप आनंदित होऊन नारद मुनी त्यांना सांगतात की असं असं विष्णूंनी सांगितलं की या जन्माअखेरीच तुला भगवद्धाम मिळणार आहे आणि वैकुंठवास मिळणार आहे. हे ऐकून तर तो अक्षरशः म्हणजे तल्लीन होऊन नाचायला लागतो तो चांभार, की म्हणजे त्याला विश्वास बसत नाही. आणि तो म्हणजे अक्षरशः काय म्हणतात ना त्याला, त्याला भरून येतं अगदी. आणि मग नंतर नारद मुनी म्हणते, अरे पण विचारशील का की हे सांगताना काय करत होते विष्णू? तर तेव्हा विष्णू काय करत होते म्हणते की ते सुईच्या टोकातून हत्तीला ओवत होते. मग तर ते उत्तर ऐकल्यावर तो अगदी देहभान होऊन तल्लीन नाचायला लागतो आणि भगवंतांची स्तुती करण्यामध्ये आणि त्यांचं भजन गाण्यामध्ये अजून तल्लीन होतो. नारद मुनी म्हणतात, अरे असं काय, मी असं तुला उत्तर दिलं त्याचं तुला आश्चर्य नाही वाटत आहे? तो चांभार असतो बरं का. तिथे झाडाखाली त्याचं छोटंसं दुकान असतं. त्या झाडाच्या तिथेच एक बी पडलेलं असतं. त्या बीला तो उचलतो आणि नारद मुनींना सांगतात की या एवढ्याशा बी मध्ये अख्खा वटवृक्ष ज्यांनी अख्खा वृक्ष असू शकतो, त्यांच्यासाठी काय अशक्य आहे? त्यांच्यासाठी हत्तीला होणं काय अशक्य आहे सुईच्या टोकातून? म्हणजे त्यांच्यासाठी अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. त्याच्यामुळे ते नक्कीच शक्य असेल. आणि एवढ्याशा बी मध्ये एवढा वृक्ष सामावू शकतो, तर निश्चितच हे शक्य आहे. आणि इथेच कुठेतरी बघा की जर तो भक्तिभावित कर्म करण्यामध्ये प्रामाणिक आणि समर्पित असेल, तर भक्ताला प्रगती करण्यासाठी आणि त्याला काम करण्याची संधी मिळाली जाते की त्याच्यासाठी बुद्धिमान होण्याची गरज नाही. कारण ती बुद्धी असली ना, ती बुद्धी असली तरी ती भक्ती महत्वाची आहे. आणि म्हणूनच इथे तो चांभार जरी कुठलंही त्याला अज्ञान असलं किंवा त्याच्याकडे काहीही काय म्हणतात तितका शिक्षित नसेल, पण त्याच्याकडे भक्ती, तो भाव महत्वाचा आहे. आणि म्हणून भगवंत भावाचे भुकेले आहेत. इतकं सुंदर उत्तर त्याने दिल्यानंतर खरोखर ती म्हणजे भगवंतांवरची जी दृढ श्रद्धा आहे आणि निष्ठा आहे, ही महत्वाची आहे, जी वाढीस लावायची आहे पुढे. असं असं हे समर्पक ही याला कथा आहे, जी पुराणामधलीच कथा आहे. पुढे जाऊया आपण. तर हा 11वा श्लोक शेवटचा आहे की ज्याच्यामध्ये आपण बघतोय की हा जो संबंध अभ्युदय आहे की ज्याचं प्रयोजन काय आहे, त्याचं ध्येय काय आहे. जसं आपण 13व्या अध्यायात जाणणार आहोत पुढे जाऊन की ज्ञानाचं ध्येय काय आहे. ज्ञानम म्हणजे ज्ञान ग्रहण करण्याचं, तर त्याचं ध्येय शेवटी काय, परमात्म्याला जाणायचं आणि तसंच भगवंताना जाणायचं. तेषामेवानुकंपार्थम अहम ज्ञानजम तमहा नाशयाज्ञात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. कोणाला वाचायची इच्छा आहे का? तर वाचू शकता, नाही तर मी वाचेन. फक्त अनुवाद वाचा कोणाला वाचायचा असेल तर. हा, एक मिनिट. क्षमस्व. ठीक आहे. कुणाला वाचायचंय? मनीषा माताजी वाचायचं आहे. थोडा अनुवाद वाचा म्हणजे सगळ्यांच्या डोळ्याखालूनही जाईल थोडस आणि वाचलंही जाईल. तुम्ही वाचत असालच, अभ्यास करत नाही असाल. नाही, घरात हे आहे त्याच्यामुळे मला नाही वाचता येणार. मी मी काय ते? वाचते. हा हा, हा हा, नो मी प्रॉब्लेम. वाचायला वाचते. नाही जमणार. हा, नाही, ठीक आहे, हरकत नाही. नो नो प्रॉब्लेम माताजी. हरे कृष्ण. मीना 11व्या माताजी श्लोकात वाचायचंय? येस येस, वाचू शकतो. 11वा श्लोक. अनुवाद वाचा. हा त्यांच्या विशेष हा. अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हा, हृदयात वास पुष्पलता माताजी. करणारा मी
ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे आता कृष्ण. तात्पर्य सगळं वाचायचंय. नाही, तात्पर्य वाचू नका, मी त्याच्यातले काही भाग डिस्कस करते. ठीक आहे. बरं, चालेल हरे चालेल, कृष्ण. ठीक आहे. हरे तर कृष्ण. धन्यवाद माताजी, धन्यवाद. हरे कृष्ण. तर त्यांच्या भक्तांवर विशेष अनुग्रह करण्यासाठी आणि त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे, आणि म्हणूनच आपण जे म्हणतो अज्ञानरूपी अंधकाराला, म्हणून आपण गुडाकेश कोणाला म्हटलेलं आहे, की अर्जुनाला म्हटलेलं आहे, की त्यांनी या गुडाकेश म्हणजे अंधकारावर मात करणं, की या ज्ञानरूपी शस्त्राने त्या अंधकार रूपी अंधाराचा नाश करायचा आहे, अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करायचा. आणि म्हणून भगवंत इथे सांगता आहेत आपल्याला, की भगवंताने अर्जुनालाही सांगितलेलं आहे की ज्याचं नामस्मरण करून, आणि म्हणून तात्पर्यामध्ये बरेच काही जे संदर्भ आहेत ते न घेता मी काही गोष्टींची चर्चा करते, की भगवंत अर्जुनाला सांगतायत की केवळ तर्कवादाने परमसत्याचे, पुरुषोत्तम भगवंतांचे ज्ञान होणं शक्य नाही. कारण परमसत्य हे इतकं महान आहे की केवळ मानसिक प्रयासाने परमसत्याचं ज्ञान किंवा त्याची प्राप्ती करणे संभव नाही. फक्त मानसिक प्रयास हा उपयोगाचा नाही. मनुष्याने जरी लाखो वर्ष केवळ चिंतन केलं, पण त्याच्यातही जर भक्तीच नसेल किंवा भगवंतांवर प्रेमच नसेल, तर त्याला श्रीकृष्णांचं परमसत्याचं कदापि ज्ञान होणार नाही. आडातच नाही तो पोऱ्यात कुठून येणार हो. कारण तुम्हाला जर भगवंतांच्या अस्तित्वाला पूर्णपणे जाणायचं नसेल किंवा तिथे भगवंत मिसिंग असतील, तर नुसतं ते वेद वाचले, शास्त्र वाचले, पुराण वाचले, सगळ्याचं अध्ययन केलंय, पण ते अध्ययन करत्यानंतर वेदांत भगवंत जिथे आहेत त्यांचं अस्तित्वच ज्याला जाणलं नाही, तर त्या ज्ञानाचा काय उपयोग. म्हणून केवळ भक्तीनेच परमसत्य श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे ते स्वतःला भक्तांच्या अंतरात, मनामध्ये प्रकट करतात. शुद्ध भक्ताच्या हृदयात श्रीकृष्ण सदैव वास करीत असतात आणि सूर्यसम श्रीकृष्णांच्या उपस्थितीमुळे अज्ञानरूपी अंधकार हा तत्काळ नष्ट होतो. शुद्ध भक्तावर श्रीकृष्णांनी केलेली ही असीम कृपाच असते. अशा प्रकारे भक्त भगवंतांना, की हेच भगवद्गीतेच्या उपदेशांचं सार आहे. भगवद्गीतेच्या अध्ययनाद्वारे मनुष्य भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊन, की कशाचा, कारण जेव्हा अंधकाराचा नाश होतो तेव्हा त्याच्या प्रेममयी भक्तीमुळे प्रसन्न झाले भगवंत त्याला आपोआपच सर्व काही देतात. कारण मग ना तो कुठल्याही फळांपासून पण वंचित राहत नाही. कारण कसं असतं, शुद्ध भक्ताला आपल्या भौतिक गरजांबद्दल चिंता करण्याची आवश्यकताच नसते. कारण जेव्हा जेव्हा तो ज्ञानरूपी शस्त्राने अंधकाराचा म्हणजेच अज्ञानाचा नाश करतो, तेव्हा तो भक्तीमध्ये पूर्णपणे अजून अजून संलग्न होत जातो हो, त्याची दृढता वाढत जाते. आणि म्हणून मग त्याला जी फळं, त्या फळांपासून तो वंचित राहत नाही, आपोआप ती त्याला फळं मिळतात. आणि हेच भगवंतांच्या उपदेशाचा सार आहे, की भगवंत इथे या सारातून तेच सांगतायत की 8, 9, 10, 11 की हे जे आहे ही चतुश्लोकी गीता, भक्ती, भगवंतांची सेवा, नामस्मरण, की अहम सर्वस्य हे भगवंत प्रत्यक्ष सांगतायत. कारण बीज देणारा पिता मी आहे, माझं मूळ कोणीही जाणू शकत नाही, ना देवी देवता, ना जसं आपण म्हटलं की हे वसू किंवा सगळ्या सगळ्या प्रकारच्या देवी देवता, सगळ्या देवी देवता, त्याच्यानंतर अनेक जे विश्वरूपी दर्शनामध्ये नंतर बघणार आहोत, की सगळे समाविष्ट कशात आहेत, तर भगवंतांमध्ये सगळ्यांचं अस्तित्व आहे. पण कोणीही भगवंतांचं मूळ जाणू शकत नाही. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, जेव्हा भगवंत आणि भगवंत हे भक्ताचा भार आपल्यावर घेतात, तेव्हा तो सर्व प्रकारच्या भौतिक प्रयासांपासून पूर्णपणे मुक्त होतो. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की त्याला भौतिकतेमध्ये सुद्धा, की या भौतिक जगामध्ये सुद्धा भक्त म्हणजे मनुष्य हा शांतपणे राहू शकतो, जेव्हा तो भगवंतांच्या सेवेमध्ये असतो, भगवंतांच्या भक्तीमध्ये असतो, भगवंतांच्या नामस्मरणामध्ये असतो. आणि म्हणूनच हे सगळे काय आहेत, या सगळ्या अभ्युदय आहे, नामस्मरण, भक्ती, सेवा, हे या सगळ्या अभ्युदयाने, या सगळ्या क्रियांमधून, भजन क्रिया आणि सगळ्या कीर्तनातून, संकीर्तनातून आपण भगवंतांशी अजून अजून दृढपणे जोडले जातो. बघा, आपण थोडासा याच्यातनं बाहेर गेलो, आपण इकडे गेलो, लग्न म्हणजे कुठल्या तरी मीटिंग्स आहेत, क्लब्स आहेत, हे आहेत, तिथे आपल्याला तो सहवास मिळतो का? मग कुठेतरी आपण दूर गेल्यासारखं वाटतं भगवंतांपासून, आणि कुठेतरी आपण त्या गोष्टीला कुठेतरी वंचित आहोत असं जाणवतं. आणि तेच महत्वाचं आहे, ते कुठेतरी मिस करणं हे खूप महत्वाचं आहे. आपण आहोत प्रपंचात, सगळ्या गोष्टी आपल्याला करायला लागतात, पण म्हणून ती दृढता सोडायची नाही. जेव्हा जेव्हा जसं जसं जेव्हा जेव्हा, म्हणून ते नामस्मरणाचं, जेव्हा मी आज तुमच्याशी पर्सनली बऱ्याच जणांशी काही प्रयत्न केला, म्हणून माझा प्रयत्न असतो, मधून मधून मी जोडली जाते, की म्हणून जोडायचा प्रयत्न असतो, की
नामस्मरण करा आणि 4 माळ, म्हणजे आता तुम्ही दुसऱ्या टप्प्यावरती आहात. जेव्हा तुम्ही श्रद्धावान आहात तेव्हा तुम्ही 1 माळा करत आहात. आता तुम्ही कृष्णसेवक आहात, श्रद्धावान कृष्णसेवक, मग प्रभुपाद अम, आश्रय घ्यायचा आहे, गुरु आश्रय घ्यायचा आणि मग दीक्षेचा तो भाग आहे. त्यानंतर दीक्षेचा तो प्रवास असतो. म्हणून आता जे कृष्ण सेवक आहात तर ती 4 माळा तरी प्रत्येकीने जपण्याचा निश्चित प्रयत्न करा. प्रयत्न करा, मी म्हणणार नाही लगेच असं करत असतील. काही जोडामाळा सुद्धा करतायत, कितीतरी भरपूर पुढच्या टप्प्यावरती पण आहेत. आणि म्हणून हे नामस्मरण, इथे या नामस्मरणाचा खूप महत्वाचा महत्व रादर जाणं नामस्मरणाचं, की ही भगवंतांकडे तो धागा, ती म्हणून ती भक्ती लता जी सांगितलेली आहे की या हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, याला धरून धरून आपल्याला जायचंय कुठे, तर त्या गोलोकधामामध्ये. म्हणजेच पुढे आधी त्या अ, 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 पूर्णपणे त्या भक्ती म्हणजे ब्रह्मांडामध्ये आणि त्या ब्रह्मज्योतीला आपण बघायचंय. त्या ब्रह्मज्योतीनंतर आध्यात्मिक प्रगती ही अशीच वाढत ठेवायची. म्हणून जेव्हा सांगितलं आपल्याला गेल्या काही श्लोकांमध्ये, जेव्हा ब्रह्माचं जीवन आपण सांगितलं, त्यानंतर प्रलयाचं सांगितलं, की हे जे जीव आहे हे अव्यक्त स्वरूपात राहतात, परंतु निश्चित कुठेतरी काय आहे, जे जे ब्रह्माच्या विश्वामध्ये आहेत. म्हणून ब्रह्मलोक हा सर्वात वरचा लोक, उच्च लोक सांगितलाय. आणि तिथे जर आध्यात्मिक प्रगती साधली तर निश्चितच पुढे वैकुंठधाम किंवा गोलोकधाम, म्हणजे गोलोकधाम, वैकुंठधाम आणि महेशधाम हे सगळे काय आहेत, तर हे वरचे सगळे लोक आहेत की जिथे गेल्यानंतर पुन्हा परत भौतिकतेमध्ये परतून यावं लागत नाही. आपण गोलोकधामामध्ये निश्चित या सगळ्याचा चर्चा मी संक्षिप्त स्वरूपात करूया, पण प्रयत्न असेल तुम्हाला हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवा. ठीक आहे. हरे कृष्ण. अर्जुन उवाच परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमजं विभुम् आहुस्त्वा ऋषयः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. अर्जुन आता भगवंतांना विचारतोय, काय विचारतायत बघा. तर मीनल माताजी वाचणार. हरे कृष्ण. हो, वाचते. मध्ये विश्रांती. हरे हा. कृष्ण. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. आणि म्हणून इथे भगवंतांनी इथे अर्जुनाने भगवंतांना सांगितलेलं की वेदांमध्ये आणि शास्त्रांमध्ये तर हे लिहून ठेवलेलंच आहे, की भगवंतांनी सांगितलं की न उपनिषदात म्हटलेलं आहे की परब्रह्म हे प्रत्येक गोष्टीचं आश्रयस्थान आहे. आणि श्रीकृष्णांनी पूर्वीच स्पष्ट केलं आहे की सर्व काही माझ्यावर आश्रित आहे. जर तुम्हाला आठवत असेल 9व्या अध्यायामध्ये, 7व्या अध्यायामध्ये, की हे माळेचे मणी आहेत आणि ही ब्रह्मांड, म्हणजे आता ही ब्रह्मांड कशी अवकाशामध्ये तरंगतात किंवा हे ग्रह मोठे मोठे कसे काय अवकाशात आहेत हो. कारण एखादी कलिंगड जड आपण फेकलं तर खाली पडेल, पण कुठल्या शक्तीवर आहे, भगवंतांची शक्ती. आणि म्हणून भगवंतांवर आश्रित आहे. मुंडक उपनिषद सांगताय की मुंडक उपनिषदात म्हटले आहे की जे निरंतर भगवंतांचं चिंतन करीत असतात केवळ त्यांनाच सर्वांचे आधार असणाऱ्या भगवंतांची अनुभूती होऊ शकते. श्रीकृष्णांच्या निरंतर चिंतन करण्याला स्मरण असं म्हटलं जातं. नवविधा भक्तीमधील स्मरण ही एक क्रिया आहे आणि केवळ कृष्ण भक्तीमुळेच मनुष्य आपली स्वरूप स्थिती जाणून त्या भौतिक देहातून मुक्त होऊ शकतो. स्वरूप स्थिती म्हणजे दासानुदास, की भगवंतांचा सेवक, भगवंतांचा दास असणे, ही आपली स्वरूप स्थिती. आणि म्हणून इथे अर्जुन म्हणतोय की अर्जुनाने श्रीकृष्णांचा परम पवित्र म्हणून स्वीकार करणे हे वेदांशी सुसंगतच आहे. याची पुष्टी देवर्षी नारदांसारख्या महर्षींनी केलेली. श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत आणि मनुष्याने सदैव त्यांच्यावर ध्यान करीत त्यांच्याशी असणाऱ्या आपल्या दिव्य संबंधाचा आनंद घ्यावा. श्रीकृष्ण हे परम शाश्वत आहेत आणि ते शारीरिक गरजा, जन्म, मृत्यू इत्यादी पासून मुक्त आहेत. केवळ अर्जुनच हे सांगतो असे नाही, तर सर्व वेद आणि पुराणेही हेच सांगतात. संपूर्ण वेदांमध्ये श्रीकृष्णांचं याप्रमाणे वर्णन करण्यात आलेलं आहे की 4थ्या अध्यायामध्ये स्वतः भगवंत सांगतायत की मी जरी अजन्म असलो तरी या पृथ्वीवर धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी मी भूतलावर अवतरित होतो. स्वतःच्या इच्छेने परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये मी माझ्या मूळ स्वरूपात अवतरित होतोय. का? कारण ते परम कारण आहे.
त्यांचे कोणतेही कारण नाही, कारण तेच सर्व कारणांचे कारण आणि सर्व काही त्यांच्यापासूनच निर्माण होते, असे हे परिपूर्ण ज्ञान केवळ भगवत कृपेनेच होऊ शकते. आणि म्हणून आपल्याला सांगितलेलं आहे की श्रीकृष्णाच्या कृपेनेच अर्जुनाने या ठिकाणी आपले विचार व्यक्त केलेले आहेत. जर आपल्याला भगवद्गीता जाणावयाची असेल तर या 2 श्लोकांमधील विधानांचा आपण स्वीकार केला पाहिजे. यालाच परंपरा असं म्हणतात आणि हाच परंपरेचा स्वीकार होय. जो मनुष्य परंपरेत नाही तो भगवद्गीता जाणू शकत नाही. तथाकथित विश्वविद्यालयीन शिक्षणाने भगवद्गीता जाणणे शक्य नाही. वैदिक शास्त्रांची इतकी प्रमाणे असून सुद्धा जे लोक दुर्दैवाने आपल्या उच्च शिक्षणांमुळे मदांध झालेले आहेत ते आपल्या दुराग्रही विश्वासाला चिकटून म्हणतात की श्रीकृष्ण हा साधारण मनुष्य आहे, कारण तिथे कुठेतरी ज्ञानाचा अभाव आहे. अर्जुन इतकाच सांगतो आहे की भगवंत हे परमधाम, परम कारण, कारणांचे कारण, परम कारण आहे, ज्याची पुष्टी नारद मुनी, असित मुनी, देवल मुनी, व्यास मुनी यांनी सगळ्यांनी दिलेली आहे आणि ते प्रत्यक्ष भगवंत आता हे सांगतायत. तर मग यालावर विश्वास न ठेवणं म्हणजे तो मूर्खच म्हटला पाहिजे. आणि म्हणून अर्जुनाला कुठेही कन्व्हिन्सिंग करायची गरज नाहीये. हो, पण अर्जुन हे का सांगतोय, हे एखाद्या सामान्य माणसापर्यंत पोहोचावं आणि हे ज्ञान अशा प्रकारे पोहोचावं की भौतिकतेमध्ये मग आता काय आहे की भौतिकतेमध्ये तुम्ही या मॅनिफेस्टेशन म्हणजे कॉस्मिक हे जे भौतिकता याच्यामध्ये तुमचं काय ऐश्वर्य आहे. आणि म्हणून आता भगवंत अर्जुनाने विचारल्यावर मगच त्या प्रश्नाचं उत्तर देतो. पुढे आपण जाणूया. सर्वमेतरतं मन्ये यन्मां वदसि केशव नहि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हरे कृष्णा मीना माताजी. हरे कृष्ण. हे कृष्ण, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवन, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद. आणि म्हणून इथे अर्जुन भगवंतांना सांगतोय की मी म्हणजे भगवंतांना त्यांनी कधीच जाणलेलं आहे. प्रत्यक्ष पांडव हे दैवी आहे आणि पांडवांना भगवंत म्हणजे ज्या क्षणी अर्जुनाला पण चान्स देण्यात आला की तुला भगवंत हवेत का भगवंतांची सेवा, तिथे भगवंतांनाच अर्जुनाने सर्वात पहिले मागितलेलं आहे आणि त्यांनाच त्यांचीच निवड केलेली आहे. का? कारण भगवंत जिथे प्रत्यक्ष ऋषिकेश आहेत तिथे काय कमी आहे. हो, ज्या पहिल्याच अध्यायात आपण 9 कारणांमध्ये पहिलं कारण जाणतो की का धर्माचा विजय झालाय, कारण तिथे ऋषिकेश आहेत, प्रत्यक्ष भगवंत आहे. आणि म्हणून या अर्जुन या ठिकाणी निक्षून सांगतोय की श्रद्धाहीन आणि आसुरी प्रवृत्तीचे लोक श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. सुरगणही जर त्यांना जाणू शकत नाही तर मग आधुनिक काळातील तथाकथित विद्वानांबद्दल काय बोलायचं, काय सांगावं. भगवत कृपेने अर्जुनाने जाणले आहे की श्रीकृष्ण हेच परमसत्य आणि परिपूर्ण आहे, जे यशोपनिषदात आपण ऐकतो. पूर्ण पूर्ण मिदस्य की ज्यांच्यापासून काहीही बनलं तरी ते पूर्ण आहे, ते तसेच इंटॅक्ट आहे, ते पूर्ण आहेत. त्यांच्यापासून कुठलाही भाग बनला, सगळी सृष्टी बनली, सगळ्या प्रकृती बनल्या तरी ते इंटॅक्ट आणि ते पूर्ण आहे. आणि म्हणून षड ऐश्वर्याने नटलेलं असं त्यांचं सौंदर्य आणि त्यांच्याकडे सामर्थ्य आहे, ज्ञान आहे, सगळ्या प्रसिद्धी आहे, ज्ञान आहे, त्यानंतर या सगळ्याची कुठेतरी विरक्ती पण आहे. तो संन्यासी स्वभाव पण त्यांचाच आहे. या सगळ्यापासून अलिप्त आहेत होते. त्यांनी निर्माण केलंय सगळं, पण कुठल्याही त्या त्रिगुणांचा त्यांच्यावर प्रभाव नाही, कुठल्याही प्रकारच्या षड्रिपूंचा त्यांच्यावर प्रभाव नाही. तर ती माया प्रकृती आहे, ती माया ते नियंत्रित करतायत त्या मायेत. आणि म्हणून भगवत कृपेने अर्जुनाने जाणलंय की श्रीकृष्ण हेच परम सत्य आणि परिपूर्ण आहेत. म्हणून अर्जुनाच्या मार्गाचं अनुसरण केलं पाहिजे. अर्जुनाला भगवद्गीतेचे प्रमाण प्राप्त झालेले आहे आणि 4थ्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे भगवद्गीतेचं ज्ञान प्राप्त करण्याकरता आवश्यक गुरु शिष्य परंपरा लुप्त झाली होती. कुठेतरी ती जी विवस्वानांपर्यंत पोहोचवलेली होती. सूर्यदेव विवस्वान, त्यांनी इक्ष्वाकू आणि मग मनू आणि मग विवस्वानांनी मनू आणि मनूंनी इक्ष्वाकूंना सांगितली आणि त्या रघु डायनॅस्टीतले जे मूळ होते त्यांच्यापर्यंत ती आली. पण म्हणूनच ती कुठेतरी नंतर खंडित झाली, कारण तिथे गुरु परंपरा राहिली आणि म्हणून गुरु परंपरेतनं हे ज्ञान कुठेतरी लुप्त झाल्यामुळे ज्ञान लुप्त झालं. आणि म्हणून मग या गुरु परंपरेची इथे झालेली आहे. कारण अर्जुन हा त्यांचा जिवलग मित्र आणि एक महान भक्त होता. म्हणून गीतोपनिषदाच्या आमच्या ग्रंथ प्रवेशामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवद्गीता ही परंपरेद्वारेच जाणणे आवश्यक आहे. आणि इथे यालाच महत्वाचं आहे, या स्वीकृतीचं सर्वांनी अनुसरण. अर्जुनाने ज्याचा स्वीकार केलेला आहे, भगवंतांना परमधान
जे मानलेलं आहे, श्रीकृष्णांनी जे सांगितले त्या सर्वांचा अर्जुनाने स्वीकार केलेला आहे. आणि या स्वीकृतीचे सर्वांनी अनुसरण केले पाहिजे, तरच आपण भगवद्गीतेचे सार जाणू शकतो आणि मगच श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान असल्याचं आपण जाणू शकू. तिथे तो विश्वास महत्वाचा आहे, ती श्रद्धा महत्वाची. मग तिथे कुठेतरी वादविवाद आणि म्हणजे तथाकथित अज्ञान, तुम्ही वाचा सगळं आणि मग तुम्ही त्याच्यावर निश्चित विचारू शकता. एक सेकंद. समजलं. अशा प्रकारे अर्जुनाचं अनुसरण, कारण अर्जुन हा सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करतोय आणि म्हणूनच ते अनुकरण नाही, कॉपी करू नका. भगवंतांनी अनुसरण आणि अनुकरण यातला खूप छान फरक आपल्याला सांगितलेला आहे. आणि म्हणून या मार्गाचं अनुसरण शुड फॉलो द, आदर्श लोकांना फॉलो केलं पाहिजे. त्यांच्या तत्वांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या प्रिन्सिपल्सना त्यांना फॉलो करणं गरजेचं आहे. म्हणून गुरु सुद्धा एक तत्व आहे आणि त्या तत्वाला फॉलो करणं गरजेचं आहे. म्हणून हे गुरु शिष्यांची परंपरा, या परंपरेतून आलेलं ज्ञान, त्याला ते महत्व आहे. जसंच्या तसं ते आपल्यापर्यंत पोहोचवलेलं. पुढे जाऊ आपण. स्वयमेवात्मनात्मानं स्वयमेवात्मनात्मानं वेत्थत्वं पुरुषोत्तम भूतभावन भूतेश देव देव जगत्पते. हरे कृष्ण. पुष्पलता माताजी वाचतील एखादी. येस माताजी. हरे कृष्ण. हे हरे कृष्ण. हे पुरुषोत्तम, हे भूतभावन भूतेश देवादिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. ज्या अर्जुनाने हे मान्य केलेलं आहे आणि म्हणूनच परम सत्य ज्यांनी जाणलेलं आहे की तुम्ही फक्त स्वतःच स्वतःला जाणू शकता, आपल्या अंतरंग शक्तीद्वारे जाणू शकता. आणि म्हणूनच इथे आपल्याला भगवंत सांगतायत की आपण या परम सत्याचा साक्षात्कार निर्विशेष ब्रह्म, अंतर्यामी परमात्मा आणि भगवान या 3 रूपांमध्ये होतो. परमसत्याच्या ज्ञानाच्या अंतिम अवस्थेत मनुष्याला भगवत प्राप्ती होती. म्हणजे तिसरा टप्पा जो आपण दुसऱ्या अध्यायापासून जाणतो आहोत, त्या सूर्यप्रकाशाचं मी तुम्हाला उदाहरण दिलं की सूर्य आहे आणि सूर्यप्रकाश आहे आणि नुसता जो दिवस उजाडलेला आहे, म्हणजे प्रत्यक्ष काय म्हणतो ना आपण त्याला की सूर्यकिरण, सूर्यप्रकाश आणि प्रत्यक्ष सूर्य, म्हणजे सूर्यदेवावर ज्यांना जाण्याची तयारी आहे, की एखादी फक्त दिवस उजाडलेला आहे इथेच कुठेतरी थांबलाय, त्याच्यानंतर मग हा दिवस हा प्रकाश येतोय कुठून, एवढी बघण्याची कुठेतरी उत्सुकता आहे आणि मग तो प्रकाश येणारा हा सूर्य आहे कुठे, म्हणून त्या सूर्यावर सुद्धा जाण्याची ज्यांची तयारी आहे, अशा प्रकारे ही आध्यात्मिक प्रगती साधली जाते. आणि अशा या टप्प्यांवर आपण ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 रूपांना बघितलेलं आहे दुसऱ्या अध्यायात. एखादी साधारण व्यक्ती किंवा अंतर्यामी परमात्मा, निर्विशेष ब्रह्माची किंवा आणि निर्विशेष ब्रह्माची अनुभूती झालेला मुक्तात्माही परमसत्याचे स्वरूप जाणू शकेलच असं नाही. कारण कुठेतरी काय की निर्विशेष ब्रह्माची, अंतर्यामी परमात्मा मग भगवान रूपाच्या ज्यांनी जाणलेले तो निश्चितच त्या स्वरूपाला जाणू शकेल. म्हणून असे लोक भगवद्गीतेतील श्लोकांद्वारे परमपुरुषाला जाणण्याचा प्रयत्न करू शकतात. कारण हे श्लोक स्वतः परमपुरुष श्रीकृष्णांनी सांगितले आहेत. कधी कधी निर्विशेषवादी श्रीकृष्णांचा भगवान म्हणून किंवा त्यांच्या अधिकृततेचा स्वीकार करत, तथापि अनेक मुक्तात्मेही श्रीकृष्णांना पुरुषोत्तम म्हणून जाणू शकत नाहीत. म्हणून या श्लोकामध्ये अर्जुन श्रीकृष्णांना पुरुषोत्तम म्हणून संबोधित आहे. इतक्या स्पष्टीकरणानेही श्रीकृष्ण हे सर्व जीवांचे पिता असल्याचे मनुष्य जाणू शकत नाही. पुरुषोत्तम ज्या 15व्या अध्यायाला आपण नक्कीच खूप सखोलपणे जेव्हा त्याचं विश्लेषण तिथे केलं जाईल तेव्हा तुम्ही जाणार की पुरुषोत्तम जे बीज देणारे पिता, जे भगवंत आहेत, सर्व जीवांचे पिता असल्याचं मनुष्य जाणू शकत नाही, पण कुठेतरी अज्ञान आहे तिथे आणि तिथे फक्त तो मायावाद आहे. आणि म्हणून मनुष्य जाणू शकला तरी तो त्यांना परम नियंत्रक म्हणून जाणू शकेल, सर्व जीवांचा पिता. मग ते टप्प्याटप्प्याने जाणे. म्हणून भगवंत 12व्या अध्यायात सांगतात की भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे, पण भगवंत ऑप्शन्स पण देत आहेत की अशा प्रकारे तू हे नाही केलंस तर ते करू शकतोस, की अशा प्रकारे तू तुझ्या आध्यात्मिक मार्गामध्ये प्रगती करू शकतोस. मग निश्चितच ब्रह्म परमात्मा जाणणारेही भगवानांना जाणू शकतात, टप्प्याटप्प्याने जाणू शकतात. कुठेतरी त्यांना वेळ लागेल, थोडे डिफिकल्टीज आहेत, पण निश्चितच त्या गोष्टीला, कारण तिथे कुठेतरी त्या शक्तीला तरी ते मानतात.
तिथे अहंकार नाही की मीच सगळं आणि हे असंच होतंय तसंच होतंय. तो तिथे तो मायावाद दिसत नाही. मनुष्याने जरी श्रीकृष्णांना सर्व जीवांचा परम नियंत्रक म्हणून जाणले तरी तो त्यांना सर्व देवांचे अधिकार म्हणून जाणू शकणार नाही. यास्तव या ठिकाणी त्यांना देव देव असे संबोधण्यात आलेले आहे. आणि मनुष्याने जरी त्यांना देवाधिदेव म्हणून जाणले तरी तेच अस्तित्वातील सर्व वस्तूंचे स्वामी आहे हे तो जाणू शकणार नाही. बघा की कशा प्रकारे त्याचं जे जाणकार म्हणजे जाणणं आहे त्याला सुद्धा टप्पे आहेत आणि म्हणून त्यांना या ठिकाणी जगतपती संबोधण्यात आलेले आहे. या सगळ्याची इथे संबोधलेलं आहे वेगवेगळ्यांनी, कारण ते प्रयोजन अशासाठी आहे की मनुष्याने त्यांना भगवंतांना त्या लेवलवर जाणणं हे खूप कठीण आहे. याप्रमाणे अर्जुनाच्या अनुभूतीवरून या श्लोकामध्ये कृष्ण तत्व प्रस्थापित करण्यात आलेले आहे. आणि श्रीकृष्णांना तत्वतः जाणण्यासाठी आपण अर्जुनाच्या पदचिन्हांचं अनुसरण केलं पाहिजे. जन्म कर्मच मे दिव्यम योमाम वेत्ती तत्वतः, की भगवंतांना तत्वतः जाणणं हे खूप महत्वाचं आहे. श्रीकृष्ण तत्व जाणणं हे खूप महत्वाचं आहे. आणि जे तत्व जाणू नाही शकलं की कशा एक सेकंद द्या मला. चालतं.
खूप मनापासून क्षमस्व, म्हणूनच मी मंगळवारी क्लास नाही घेऊ शकले ऍक्च्युली, कारण घरात थोडं काम चालू आहे आणि त्याचाच आवाज तुम्हाला आला असेल. तर आता बरंचसं कंट्रोलमध्ये आलंय, पण त्यामुळे मी मधले काही वेळा, म्हणून मंगळवारी तर शक्य नाही झालं. पण क्षमस्व, म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टरशी जरा तो आला, बोलणं झालं. तर त्यासाठी थोडं व्यत्यय आल्यामुळे क्षमस्व. तर अशा प्रकारे भगवंतांना जाणणं हे कृष्ण तत्व, म्हणजे जसं मी म्हटलं आता गुरु तत्व, म्हणूनच हे गुरु शिष्याचं जे नातं फुललेलं आहे दुसऱ्या अध्यायापासून अर्जुन आणि भगवंतांचं. कारण इथे भगवंतांना अर्जुनाने गुरु मानलेलं आहे आणि म्हणूनच भगवंतांना अर्जुनाने कधीही स्वीकारले नाही. म्हणून जो काही आता ही जी संबोधलेली ही जी काही विशेषणं दिलेली आहेत आणि भगवंतांना त्या नावांनी संबोधलेलं आहे, त्याचा अर्थ हा आहे की कशा प्रकारे पुरुषोत्तम, आदिदेव, देवाधिदेव, आणि अशा प्रकारे अर्जुनाने भगवंतांना वर्णिलेलं आहे आणि त्याप्रमाणे अर्जुनाच्या या गोष्टींचा अनुसरण केलं पाहिजे. आणि याप्रमाणे या अनुभूतीवरील या श्लोकामध्ये कृष्ण तत्व प्रस्थापित, हे तत्व प्रस्थापित करण्यात आलेलं आहे की भगवंत काय आहेत, परम कारण, परमधाम, आदिदेव, देवाधिदेव. अशा प्रकारे जसं आपण विश्वरूप दर्शनामध्ये बघणार आहोत की सर्व देवी देवतांचा, ज्यांच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या सगळ्याचं तिथे ब्रह्मा आणि म्हणजे विष्णू, शंकर आणि ब्रह्मा यांचा सुद्धा जिथे समावेश आहे, अनंत जे शेष आहेत आणि कितीतरी म्हणजे सगळ्या देवी देवतांची स्वरूप आणि देवी देवतांचा समावेश असलेलं हे भगवंतांचं विराट रूप आपण जाणून घेणार आहोत की अशा प्रकारे हे तत्व, म्हणजे म्हणूनच भगवंतांच्या शक्ती आणि जे पूर्ण आहेत, परिपूर्ण आहेत सगळ्यांनी, अशा या भगवंतांना अर्जुनाने पूर्णपणे जाणलेलं आहे आणि त्याचं आपण अनुसरण केलं पाहिजे. वक्तुमहर्ष्य शेषेण दिव्या ह्यात्मविभूतयः याभिर्विभूतिभिर्लोकान् निमास्त्वं व्याप्य तिष्ठसि. हरे कृष्णा. मीनल माताजी वाचू शकता? हो. हरे कृष्ण. ज्या दिव्य ऐश्वर्याद्वारे तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहिला आहात, त्या अलौकिक ऐश्वर्याचे कृपया मला सविस्तर वर्णन करून सांगा. हरे हरे कृष्ण. इथे आपल्याला जाणवतंय की बघा, अर्जुनाने विनंती केलेली आहे भगवंतांना आता की सर्व व्यापी अशा स्वरूपाचं तुम्ही मला वर्णन करून सांगा, तुमच्या ऐश्वर्याचं अलौकिक, की तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहिला आहात, पण कशा प्रकारे, सगळ्या प्रकारे हे व्यापून राहणं कुठल्या तुमच्या विभूती आहेत की त्या मला कृपया तुम्ही सांगा. हे जेव्हा अर्जुनाने भगवंतांना विचारलं तेव्हाच भगवंतांनी ते सांगितलंय. अर्जुनाला भगवंतांनी आधीच सगळं सांगून की लादलं नाहीये त्याच्यावर काही. जेव्हा त्यांनी भगवंतांना जे भगवंतांची स्तुती आणि परमसत्य, परमधाम अशा प्रकारे भगवंतांचं हे वर्णन केलेलं आहे आणि हे तत्व जाणलेलं आहे, तेव्हा भगवंतांना अर्जुन विनंती केल्यावर मगच अर्जुनाला ते सांगतायत. कुठल्याही प्रकारे लादलं नाही. आणि इथे सांगितल्यावर परमधाम, परमधाम, इथेच 10व्या अध्यायामध्ये भगवद्गीता संपलीही असती, कारण इथेच भगवंतांनी सविस्तर वर्णन केलेलं आहे विभूतींचं आणि एका अंशातून सगळ्या विश्वाला ज्यांनी व्यापलेलं आहे असे भगवंत आहे. मग त्याच्या पुढे अजून काय सांगायचं, पण निश्चित का आवश्यक आहे, कारण हे सामान्य माणसापर्यंत आले पाहिजे. काय हे भगवंतांना विचारलं अर्जुनाने, का विश्वरूप सुद्धा दाखवायला सांगितलं 11व्या अध्यायात, कारण कोणी सोम्या गोम्या उठेल आणि सांगेल आम्ही देव आहोत, मग तुम्ही देव आहात तर तुमचं विश्वरूप दाखवा. कोणी उठेल आणि जी आपण भोंदूगिरी आता बघतो किंवा हे कुठेही स्वतःला कुठल्या तरी शक्ती आणि वेगवेगळ्या आपण बघतो की कुठल्या तरी वेगवेगळ्या अचाट शक्तींनी आणि स्वतःच्या आत्म्याला त्रास देऊन, स्वतःच्या त्या शरीराला क्लेश देऊन कुठेतरी वेगवेगळ्या प्रकारच्या काहीतरी काय म्हणतात ना त्याला, वेगवेगळ्या प्रकारच्या अशा, तुम्ही म्हणू शकता त्याला काय म्हणतात, अघोरी विद्या सुद्धा असतात काही काही, की अशा प्रकारे मग स्वतःलाच कुठेतरी स्वतःलाच कुठेतरी दैवी समजायचं. अशा सगळ्यांसाठी भगवंताला अर्जुनाने विचारलंय मग पुढे जाऊन. आणि हे ऐश्वर्यही तेवढ्यासाठीच विचारलेलं आहे की सामान्य माणसापर्यंत पोहोचावे, की सामान्य माणसाला कळावं की भगवंत कशा प्रकारे या ग्रहलोकांमध्ये व्यापून राहिलेले आहेत. आणि म्हणून हा प्रश्न अर्जुनाने भगवंतांना विचारलेला आहे. आणि म्हणूनच अर्जुनाला कुठलाच संशय नव्हता, कारण या श्लोकावरून दिसून येते की भगवान श्रीकृष्णांसंबंधी आपल्या ज्ञानाने अर्जुन संतुष्ट झालेला आहे.
कारण जी चतुश्लोकी गीता त्यांनी ऐकलेली आहे, 4 श्लोक जे भगवंतांनी अर्जुनाला सांगितले, त्याच्यावरनं अर्जुनाला भगवंतांविषयी सर्व जाणलेलं आहे अर्जुनाने, आणि त्याला काहीच जाणायची आवश्यकता नव्हती. तो संतुष्ट झालेला आहे. त्यांनी भगवंतांना परमधाम, परम कारण, परम सत्य असं मानलेलं आहे. कृष्ण कृपेने अर्जुनाकडे प्रत्यक्ष अनुभव, बुद्धी, ज्ञान या साधनांद्वारे इतर मनुष्यांना जे काही प्राप्त होऊ शकते ते सर्व काही होते, आणि त्याने श्रीकृष्णांना पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणलं होतं. याबद्दल त्याला मुळीच संशय नव्हता. तिथे कुठेच त्याला कन्व्हिन्सिंग नको होतं. तरीही त्याने श्रीकृष्णांना त्यांच्या सर्वव्यापी स्वरूपाचं वर्णन करण्याची विनंती केली. सामान्य लोक आणि विशेष करून निर्विशेषवादी लोक परम सत्याचे सर्वव्यापी रूप जाणण्यास उत्सुक असतात, कारण दे नीड द प्रूफ. त्यांना कुठेतरी हवं असतं की अरे मग हे असं आहे तर तसं कुठे आहे, कारण तर्कवाद तो कुठेतरी निर्विशेषवाद असतो. आणि म्हणून अशांना निश्चितपणे हे जाणायचं असतं की कशा प्रकारे ते, आणि अशा लोकांसाठी म्हणून अर्जुन श्रीकृष्णांना विचारित आहे की आपल्या विभिन्न शक्तींद्वारे ते कसे सर्वत्व व्यापून राहिले आहे. मनुष्याने जाणले पाहिजे. सामान्य जनांच्या वतीने अर्जुन श्रीकृष्णांना पृच्छा करीत आहे, बिकॉज ही इज रिप्रेझेंटिंग अ कॉमन मॅन. आणि अशा प्रकारे भगवंतांना अर्जुन आपल्या विभूतींविषयी सांगायला सांगतायत. आणि तिथे मग अर्जुन पुन्हा म्हणताय, कथम विद्यामहम योगिस्त्वाम सदा परिचिंतयन् केषु केषु च भावेषु चिंत्योसी भगवन्मया. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे. हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अर्जुन त्या प्रोसेसला विचारतोय की कशा प्रकारे मी तुम्हाला कशा प्रकारे मी स्मरणात ठेवू, किंवा कशा प्रकारे कुठे मी तुमची पूजा करू. आणि अशा या प्रकारे सामान्य मनुष्याला श्रीकृष्णांविषयी प्रेम नसल्यामुळे तो सतत कृष्णस्मरण करू शकत नाही. म्हणून त्याला भौतिकदृष्ट्या त्यांचं चिंतन करावं लागतं. या जगातील भौतिकवादी लोकांच्या चिंतन करण्याच्या प्रकाराबद्दल अर्जुन विचार करीत आहे. केशु केशूच भावेशु हे शब्द भौतिक प्रकृतीला उद्देशून आहेत. भाव शब्दाचा अर्थ प्राकृत गोष्ट असा होतो. भौतिक लोकांना श्रीकृष्णांचं आध्यात्मिक दृष्ट्या ज्ञान होऊ शकत नाही, कारण वी आर मटेरियलिस्टिक. त्याच्यामुळे ते स्पिरिच्युअल ज्ञान, तितकी स्पिरिच्युअल तेवढं लेवल जाणणं हे खूप कठीण. आणि म्हणूनच भौतिक लोकांना, मटेरियलिस्टिक लोकांना श्रीकृष्णांचं आध्यात्मिक दृष्ट्या ज्ञान होणं कठीण असतं, आणि ज्ञान होणं भौतिक लोकांना श्रीकृष्णांचे आध्यात्मिक दृष्ट्या ज्ञान होऊ शकत नाही. म्हणून त्यांनी भौतिक गोष्टींवर मन केंद्रित करून श्रीकृष्ण हे भौतिक अभिव्यक्तींद्वारे कशा प्रकारे प्रकट झाले आहेत हे पाहण्याचा प्रयत्न करावा, असा सल्ला त्यांना देण्यात. केशु केशूच भावेशु म्हणजे तो जो भाव आहे ना, तो तुम्ही त्या अभिव्यक्तींवर, की ज्या अभिव्यक्ती तुम्हाला भौतिकतेमध्ये दिसत आहेत आणि त्या भौतिक अभिव्यक्तींद्वारे भगवंत तुम्हाला दिसतायत, भगवंत भेटतायत, त्याच्यावर तुम्ही तुमचं मन केंद्रित करा. आणि अशा प्रकारे ते कशा प्रकारे त्या अभिव्यक्तींद्वारे प्रकट झालेले आहेत त्यावर तुमचं लक्ष केंद्रित करा, असा सल्ला त्यांना दिला जातो. विस्तरेणात्मनो योगम विभूतिं च जनार्दन भूयः कथय तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति मे मृतम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे जनार्दन, कृपया आपल्या योगशक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसास्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन थकत नाही हो, अर्जुनाला कंटाळा येत नाही कुठलाही, की अर्जुनाला ज्ञान दिलं जातंय. तिथे प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरती त्या युद्धाच्या ठिकाणी भगवंत अर्जुनाला सगळं ज्ञान देत आहेत, पण अर्जुनाचा तो उत्साह अजून अजून वाढतोय, त्याला मनात येणारे प्रश्न अजून अजून वाढतात आणि त्याचं ज्ञान वाढतंय. आणि तो म्हणतोय की मला हे रसास्वादन, की मला या सगळ्याचा रसास्वादन करण्याचा इतका मोह आहे की माझं मन भरत नाहीये त्याच्यामुळे, आणि तो अतिशय उत्सुक आहे. आणि आता अमृतम या शब्दाबद्दल विचार केल्यास श्रीकृष्णांसंबंधीचे कोणतंही वर्णन, अर्थात उपदेश अथवा उपदेश, हा अमृत तुल्य असतो आणि प्रत्यक्ष अनुभवाद्वारे या अमृताचे पान केलं जातं. म्हणून आपल्याला जेव्हा गीता महात्म्य सांगितलं जातं ना, तेव्हा हे जे दुधाचं दुग्धम, की कशा प्रकारे हे दोहन करतायत श्रीकृष्ण, आणि हे दोहन करणारे श्रीकृष्ण असले तरी त्याचं जे रसापान करणारे आहेत ते निश्चितच कोण आहेत, तर अर्जुन जरी पहिलं
काय म्हणतात ना त्याला पाडसं असलं त्याचं, की छोटंसं वासरू असलं तरी आस्तिक लोक म्हणजे सगळे जे भगवंतांना जाणतायत ते त्या अमृताचं त्याचं रस्सापान करतायत, त्या अमृताला ग्रहण करतायत, त्या अमृताचं पान करतायत. आधुनिक कथा, कादंबऱ्या, इतिहास व भगवंतांच्या आणि इतिहास व भगवंतांच्या अलौकिक लीला यामध्ये फरक आहे. कारण या लौकिक कथा आणि गोष्टी आधी ऐकण्याने कंटाळा येतो. कधी कधी आपण पेपर वाचतोय त्याच रटा. मी तर मला वाटतं 3 वर्ष झाले पेपर वाचणं पूर्ण सोडून दिलं. कारण तो म्हणजे तुम्ही काय वाचू शकता त्याच्यातनं, फक्त निराशा घेऊ शकता. काय तुम्हाला त्या सिरियल्स मधनं किंवा काय काय मिळतं याचा जर थोडासा विचार केला तर आपण आपल्या मनाला तो प्रश्न विचारू शकतो. पण कृष्ण कथा श्रवण केल्याने कधीच कंटाळा येत नाही. कारण त्याचा आनंद वेगळा असतो, त्याच्याशी नाहीये तुलना कशाची. कारण जेव्हा आपण भगवद्गीता ऐकतोय मला नाही वाटत त्याच्याशी इतर कशाची तुलना केली जाईल. कारण इतकं अनमोल आणि असं इतकं प्रॅक्टिकल ज्ञान भगवंतांनी आपल्यापर्यंत असं सुंदरपणे पोहोचवलेलं आहे की ज्याचा आपण जितका जास्तीत जास्त स्वतःला उपयोग करून त्याचा जास्तीत जास्त आत्मसात करून ते जगण्याचा प्रयत्न करणं हेच मला वाटतं आपल्या हातात आहे. आणि म्हणूनच याच कारणास्तव संपूर्ण जगाच्या इतिहासात भगवंतांच्या अवतार लीलांची अनेक वर्णने आहेत. पुराणे म्हणजे गतकाळातील इतिहास आहे आणि यामध्ये भगवंतांच्या विविध अवतारांच्या लीलांचं वर्णन करण्यात आलेले आहे. म्हणून असे वाचनीय साहित्य पुन्हा पुन्हा जरी वाचले तरी ते नेहमी ताजे तवानेच राहते. कारण अशा प्रकारे हे कधीच, म्हणून ते जे कृष्ण पुस्तक आहे भगवंतांचं किंवा आपण जी आता भगवद्गीता अनेक वर्षांपूर्वी म्हणजे कित्येक वर्षांपूर्वीचं हे ज्ञान आहे, पण हे निश्चितच तितकंच ताजतवानं आणि इतकं ते सखोल आहे की जितकं वाचू तेवढं आपल्याला कमी आहे. भगवंत या ना त्या वेगवेगळ्या अँगल्सनी आपल्याला की असंही आहे का, असंही आहे, असंही आहे, असंही आहे, म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला त्याच याच्यातनं खूप वेगवेगळे अर्थ आणि त्याच्यातनं येणारे मतितार्थ तो कळणं गरजेचं असतंच. पण अशा वेगवेगळ्या मल्टिपल अँगल्स मधनं आपल्याला ती गोष्ट निश्चित योग्य प्रकारे समजू शकते. मग आता भगवान अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर देताना म्हणतायत, श्री भगवान वाच हंतते कथयिष्यामि दिव्या ह्यात्मविभूतयः प्राधान्यतः कुरुश्रेष्ठ नास्त्यंतो विस्तरस्य मे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करीन. कारण हे अर्जुना, माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे आनंद आहे. कृष्ण. हरे कृष्ण. ज्या भगवंतांचं ऐश्वर हे अनंत आहे. हो, भगवंतांनी शेवटच्या श्लोकात म्हणूनच या अध्यायाच्या सांगितलं आहे की तू हे ऐश्वर जाण्याचा प्रयत्न करतोयस, पण याची खरंच गरज आहे का? कारण मी एका अंशातून, ज्या परमात्म्याचे आपण सगळेच अंश आहोत, त्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत वसलेले आहेत आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्म्याचं अस्तित्व आहे. अशा या अंशातून भगवंतांनी सगळ्या सृष्टीला, सगळ्या विश्वाला व्यापलेला आहे. पण तो तरीही भगवंत सांगतायत आता अर्जुनाला की निश्चितच कशासाठी, तर निर्विशेषवादी किंवा सर्वेश्वरवादी भगवंतांचं विलक्षण ऐश्वर्य तसेच दिव्य शक्तींची अभिव्यक्तीही जाणू शकत नाहीत. आध्यात्मिक तसेच भौतिक अशा दोन्ही जगतात भगवंतांच्या शक्ती विविध अभिव्यक्तींच्या रूपाने विखुरलेल्या आहेत. साधारण मनुष्य कोणत्या विभूतींचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकतो याचं वर्णन आता श्रीकृष्ण करीत आहेत. अशा रीतीने त्यांच्या पूर्ण शक्तीच्या अंशाचं हे वर्णन आहे. म्हणजे हे कुठेतरी फक्त म्हणतात ना, काय म्हणतात, पिक्चर अभि बाकी आहे असं झलक फक्त भगवंत दाखवत आहेत. की भगवंत म्हणतात की ऐश्वर्य अनंत आहे, पण त्याच्या सूचक अभिव्यक्ती मी तुला सांगतो की जे काही फक्त रिप्रेझेंट करतायत काही गोष्टी, तेवढ्या मी तुला सांगतो आता. अहमात्मा गुणाकेश सर्वभूताशय स्थितः. आता भगवंतांनी सांगायला सुरुवात केलेली की कुठल्या कुठल्या अभिव्यक्तींमध्ये, तर आपण त्या फक्त काय म्हणतात ना त्याला, त्या स्वरूपामध्ये जाणून घेऊया की प्रत्येकाचं नाव आणि प्रत्येक कशा प्रकारे त्या कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये भगवंत आहे. अहमादिश्च मध्यम च भूता नामंत एवच. भगवंत म्हणतायत. हरे कृष्ण. वाचा माताजी अर्थ त्याचं वर्णन. हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मीच सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत की कशा प्रकारे भगवंतांच्या 3 पुरुषावतारांचं वर्णन श्रीमद भागवतात केलंय. ज्या महाविष्णू, क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू, की अशा प्रकारे या तिन्ही रूपांचं वर्णन, पुरुष रूपांचं वर्णन केलेलं आहे. तर या 7वं तंत्रामध्ये आपण याचा एक रेफरन्स घेऊया की ज्याच्यात वर्णन करण्यात आलेलं आहे, विष्णोस्तु त्रीणी रूपाणी पुरुषाख्यान्यथो विदुः.
या भौतिक सृष्टीमध्ये कर्णोदकशाही विष्णू, कारणोदकशाही विष्णू, कारणोदकशाही विष्णू म्हणजेच महाविष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू या 3 रूपांमध्ये भगवंत प्रकट होतात. महाविष्णू म्हणजेच किंवा कारणोदकशाही विष्णूंचं वर्णन ब्रह्मसंहितेत करण्यात आलेले आहे 5.47 मध्ये. या कारणार्णव भजले भजती स्म योगा निद्रा. सर्व कारणांचं कारण भगवान श्रीकृष्ण कारणोदक सागरामध्ये महाविष्णू रूपामध्ये पहुडलेले असतात. म्हणून भगवंत हे या सृष्टीचे आदी, मध्य आणि अंत आहेत. कारण त्यांच्यापासूनच ही सृष्टी आहे. जरी ब्रह्मांनी सृष्टी निर्माण केलेली असती तरी बीज देणारे पिता, पहिला निर्माता, फर्स्ट क्रिएटर इज भगवंत आणि सेकंड क्रिएटर इज ब्रह्मा, की ज्यांच्या आज्ञेने ब्रह्मांनी ही सृष्टी निर्माण केलेली. आणि म्हणूनच या सृष्टीचे आदी, मध्य आणि अंतही भगवंत आहेत. आदित्यानामहं विष्णु ज्योतिषां रविरंशुमान् मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणामहं शशी. भगवंत सांगतायत पुढे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आदित्यांमध्ये विष्णू मी आहे, तेजस्व्यांमध्ये दैदिप्यमान सूर्य मी आहे, मरुद्गणांमध्ये मरीची मी आहे आणि नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं 12 आदित्य, मी तुम्हाला माताशी नंतर सांगेनच आदित्य, वसू आणि हे सगळे, तर तसं 12 आदित्य आहेत ज्यामध्ये श्रीकृष्ण मुख्य आहेत. आकाशामध्ये चमकणाऱ्या तेजस्वी ताऱ्यांमध्ये सूर्य मुख्य आहे. ब्रह्मसंहितेत सूर्याचं वर्णन भगवंतांचा तेजस्वी नेत्र करण्यात आलेलं आहे. ज्या पुरुषोत्तम अध्यायामध्ये आपण बघणार आहोत, शशी आणि सूर्य हे भगवंतांचे नेत्र आहेत. भगवंतांचं तेज जे आहे ते त्याच्यापासूनच हे सूर्य आणि चंद्रांना तेज मिळतं आहे. आणि म्हणूनच भगवंतांचं तेज हे सूर्यामध्ये आपल्याला दिसतंय. म्हणून भगवंत हे सूर्याप्रमाणे आहेत की ज्यांचा जसा सूर्याचा प्रकाश सगळीकडे समावलेला आहे तसा भगवंतांचं हे चैतन्य आहे. आणि हा तेजस्वी नेत्र म्हणून सूर्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणून सूर्य म्हणजेच भगवंता, म्हणजे दैदिप्यमान असं कोण आहे तर सूर्य आहे, जे प्रत्यक्ष भगवंत आहे. नक्षत्रांमध्ये रात्रीच्या वेळी चंद्र हा प्रमुख असतो, म्हणून चंद्र हा श्रीकृष्णांचं रूप आहे. अशा प्रकारे चंद्र हे एक नक्षत्रांपैकी एक आहे. सूर्य, चंद्र हे भगवंतच आहेत. आणि या ठिकाणी भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे चंद्र हा नक्षत्रांपैकी एक असल्यामुळे चमकणारे तारे हे सूर्य नसून चंद्राप्रमाणेच नक्षत्र आहे. अशा प्रकारे चमकणारे ताऱ्यांना सुद्धा सूर्य नसून की जे तारे आकाशामध्ये चमकत असतात ते चंद्राप्रमाणेच नक्षत्र आहेत. आणि या सगळ्याला कुठेतरी भगवंत कारणीभूत आहेत आणि भगवंतांपासूनच यांचं तेज आहे. वेदानां सामवेदोऽस्मि देवानामस्मि वासवः इंद्रियाणां मनश्चास्मि भूतानामस्मि चेतना. येस माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वेदांमध्ये सामवेद मी आहे, देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे, इंद्रियांमध्ये मन मी आहे आणि प्राणी मात्रांमधील चेतना मी आहे. हरे कृष्ण. हरे चेतना, कृष्ण. चैतन्य भगवंत आहे. सामवेद, इंद्र आणि मन जे आहे, मन भगवंत आहे. सगळ्यात श्रेष्ठ जी अभिव्यक्ती दाखवलेली आहे भगवंताने, प्रत्येक याच्यामध्ये जे रिप्रेझेंट केलं जातंय त्याला भगवंताने उल्लेख केलेला आहे. रुद्राणाम शंकराश्चास्मी वित्तेशो यक्ष रक्षसाम वसुनाम पावकश्चास्मी मेरुः शिखरिणाम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व रुद्रांमध्ये शंकर मी आहे, यक्ष आणि राक्षसांमध्ये कुबेर मी आहे, वसूंमध्ये अग्नी मी आहे आणि सर्व पर्वतांमध्ये मेरू मी आहे. मेरू हरे पर्वत कृष्ण. भगवंत आहे. हरे कृष्ण. हे सगळे अभिव्यक्ती आहेत. त्या प्रत्येक अभिव्यक्तींना जाणून घ्या. शंकर आहेत, कुबेर आहेत, अग्नी, वसूंमध्ये अग्नी भगवंत आहे. पर्वत, सगळ्या पर्वत रांगांमध्ये मेरू पर्वत हे भगवंत आहे. पुरोधसां च मुख्यं मां विद्धि पार्थ बृहस्पतिं सेनानीनामहं स्कंदः सरसामस्मि सागरः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, पुरोहितांमधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मीच असल्याचे जाण. सेनापतींमध्ये कार्तिकेय मी आहे आणि जलाशयांमध्ये सागर मी आहे. ज्याची हरे थोरवी कृष्ण. आहे. आणि म्हणूनच कार्तिकेय जे शंकराचे पुत्र आहेत, गणेशाचा भाऊ आहे, कार्तिकेय सेनापतींमध्ये म्हणजे लढवय्या असे कोण आहेत तर कार्तिकेय मी आहे. अशा प्रकारे सगळ्या या प्रत्यक्ष भगवंतांचं ज्यांच्यामध्ये अंश आहे अशा या सगळ्या अभिव्यक्ती भगवंतांनी त्याचं वर्णन विस्तृत प्रकारे सांगितलेलं आहे. त्यांची नावं इथे सांगितलेली. महर्षिणाम भृगुरहम
गिरामस्म्येकमक्षरम् यक्षाणां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां ज्ञान हिमालयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. महर्षींमध्ये भृगु मी आहे. ध्वनीमध्ये दिव्य ओंकार मी आहे. यज्ञांमध्ये जपयज्ञ मी आहे आणि अचल पदार्थांमध्ये हिमालय पर्वत मी आहे. हरे कृष्ण. भृगु भृगु हरे हे कृष्ण. सगळ्यात सामर्थ्यवान ऋषी, सामर्थ्यशाली ऋषी, की सामर्थ्यशाली असे ऋषी भगवंत आहेत. आणि दिव्य ध्वनी ओंकारामध्ये भगवंत आहेत. ओंकार म्हणजेच भगवंत आहेत. म्हणून आपण ओम या शब्दाचा ओम तत्सत 17व्या अध्यायामध्ये आपण अजून जाणणार आहोत की प्रत्यक्ष हरे कृष्णामध्ये सुद्धा ओंकार नाहीये, पण हरे म्हणजे की तिथे ओंकाराचं वास्तव्य आहे. म्हणून यज्ञांमध्ये जपयज्ञ मी आहे. आणि म्हणून हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, या महामंत्राचा जपयज्ञ म्हणजे श्रीकृष्णांचं परम पवित्र रूप आहे. विष्णू भगवंत आणि त्यांचं नामस्मरण हे वेगळं नाही. आणि म्हणूनच भगवंत आपल्या नामस्मरणांमधून तिथेच तर आपण भगवंतांना राधा राणीला आळवतोय, आम्हाला भगवंतांच्या भक्तीत ठेव. म्हणून कृष्ण आणि कृष्णांचं नाव हे वेगळं नाही, भगवंत त्यामध्ये आहेत. आणि अशा प्रकारे भगवंत त्या सूचक अभिव्यक्तींना आपल्याला वर्णन करून सांगतात. अश्वत्थ सर्व वृक्षाणाम देवर्षिणाम च नारदः गंधर्वाणाम चित्ररथः सिद्धानाम कपिलो मुनिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्ष मी आहे आणि सर्व देवर्षींमध्ये नारद मी आहे. गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे आणि सर्व सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे सगळ्या या अश्वत्थ वृक्ष जो आहे, वटवृक्ष जो आहे, ज्याचा आपण पुन्हा पुरुषोत्तम योगामध्ये आपल्याला त्याचा उल्लेख आलेला आहे, निश्चित आपण जाणणार आहोत त्याला जास्त. तर या वटवृक्ष म्हणजे मी आहे, सर्वात उंच आणि अत्यंत सुंदर असा वृक्ष आहे. गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे, त्याच्यानंतर देवर्षींमध्ये नारद मुनी मी आहे, तर सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनी, ज्यांनी सगळं तत्व सांगितलेलं आहे. कपिल मुनींना श्रीकृष्णांचा अवतार मानण्यात येतं, कारण त्यांनी सांगितलेल्या तत्वज्ञानाचा, सांख्य तत्वज्ञान त्यांनी आपल्या आईला सांगितलेल्या देवहूतीला, या तत्वज्ञानाचा उल्लेख श्रीमद भागवतात करण्यात आलेले आहे. जे ज्ञान त्यांनी त्यांच्या मातेला दिलेलं आहे, देवहूतीला दिलेलं आहे. त्यानंतर आणखी एक कपिल विख्यात झाला, पण त्यांनी सांगितलेले तत्वज्ञान हे नास्तिकवादी आहे. म्हणून या दोघांमध्ये फार अंतर आहे, कारण ते कुठेतरी वेगळे कपिल मुनी म्हणून आले होते, पण त्यांनी त्या नास्तिकवादाचा प्रसार केला होता. म्हणून त्या कपिल मुनींचा आणि यांच्यामध्ये खूप फरक आहे, ज्याचा उल्लेख प्रभुपादांनी इथे केलेला आहे. उच्च हि श्रव समश्वानां विद्धि मामृतोद्भवम् ऐरावतम विद्धि सॉरी, उच्च हि श्रव समश्वानां विद्धि अमृतोद्भवम् ऐरावतम गजेंद्राणां नराणां च नराधिपम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अमृत प्राप्तिकरता केलेल्या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व उच्चैश्रवा मीच आहे. गजेंद्रांमध्ये ऐरावत मी आहे आणि मनुष्यांमध्ये राजा मी आहे. राजा हरे कृष्ण. वेदांमध्ये राजाला भगवंतांचा प्रतिनिधी मानण्यात आलेला आहे. तथापि या युगांमध्ये धर्माच्या रासाबरोबरच राजसत्ताक पद्धतीची अवनती झाली आणि आता ती पूर्णपणे नष्ट झाली आहे. तरी आपण जाणले पाहिजे की प्राचीन काळी जे धर्मनिष्ठ राजांच्या अंमलाखाली जनता अधिक सुखी होती. जसा जनक राजा झाले, राम राजा, की राम राज्य केलं. जनकांच्या सगळ्या प्रजेमध्ये सुद्धा कशा प्रकारे असे हे राजा, म्हणजे हे जे धर्माला जाणणारे राजा, की असे धर्मनिष्ठ जे राजा आहेत, त्यांच्यामध्ये भगवंतांचा अंश. म्हणूनच राजा मनुष्यांमध्ये श्रेष्ठ आहे. अयुधानामहं वज्रं धेनूनामस्मि कामधुक् प्रजनश्चास्मि कंदर्पः सर्पाणामस्मि वासुकिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व आयुधांमध्ये वज्र मी आहे. गायींमध्ये सुरभी गाय मी आहे. प्रजोत्पादनास कारण असणारा कामदेव मदन मी आहे आणि सर्पांमध्ये वासुकी मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे या सगळ्या सूचक अभिव्यक्ती आहेत. अनंतश्चास्मि नागानां वरुणो यादसामहं पितॄणामर्यमा चास्मि यमः संयमतामहं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नागांमध्ये अनंत मी आहे आणि जलचरांमध्ये मी वरुण आहे. पितरांमध्ये अर्यमा मी आहे
आणि नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यमदेव मी आहे. यमदेव हरे सुद्धा कृष्ण. प्रत्यक्ष भगवंत आहे. जे पापी आहेत त्यांना मृत्यूनंतर जिथे नेलं जातं त्या यमराज त्यांना निरनिराळ्या प्रकारच्या शिक्षा देण्याची व्यवस्था भगवंतच करतात. जो शिक्षा देण्याची व्यवस्था करतो ते प्रत्यक्ष भगवंतच आहेत. आणि म्हणूनच दुष्टांना शासन करणारे अनेक जीव आहेत, त्यामध्ये यमदेव हे प्रमुख आहेत. आणि अशा या यमदेव म्हणजे सुद्धा प्रत्यक्ष भगवंतच आहेत. पितृलोकांचा अधिष्ठाता असलेले अर्यमा यांना श्रीकृष्णांचाच प्रतिनिधी म्हटलेला आहे. हा श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे. जलचरांमध्ये वरुण देव आहे आणि नागांमध्ये अनंतनाग हे सर्वश्रेष्ठ आहे, ज्याचा उल्लेख अनंतनागाचा उल्लेख जेव्हा भगवंतांना वासुदेव घेऊन चाललेले होते यमुना नदीमधून, तेव्हा या अनंतनागाने तिथे पूर्णपणे आपला फणा धरून त्यांना प्रोटेक्शन दिलं होतं आणि त्यांना त्या प्रकारे ते वासुदेवांनी यमुना पार केलेली होती. आणि अशा प्रकारे ह्या सगळ्या अभिव्यक्ती आहेत भगवंतांच्या. प्रल्हादश्चास्मि दैत्यानां कालः कलयतामहं मृगाणां च मृगे द्रोहं वैनतेयश्च पक्षिणां. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे. दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे. पशूंमध्ये सिंह मी आहे आणि पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे. हरे ज्या कृष्ण. दैत्यांमध्ये की राक्षसी अशा त्या सगळ्या कुळामध्ये प्रल्हाद महाराज जन्माला आलेले होते, कारण तो प्रल्हाद महाराज भगवंतांचा अंश आहे. आणि म्हणूनच दिती अदिती या दोन भगिनी आहेत आणि अदिती पुत्रांना आदित्य तर दिती पुत्रांना दैत्य म्हटलं जातं. सर्व आदित्य हे भगवंतांचे भक्त आहेत, पण दैत्य काय आहेत तर नास्तिक आहेत. पण या दैत्य कुळामध्ये पण कोणाचा जन्म झाला? प्रल्हाद महाराजांचा. प्रल्हादाचा जन्म जरी दैत्य कुळामध्ये झाला होता तरी तो बालपणापासून महान भगवत भक्त होता. त्याला आपल्या भक्तीमुळे आणि दैवी गुणांमुळे श्रीकृष्णांचा प्रतिनिधी म्हणून मानण्यात आलेला आहे. पवतामस्मी रामः शस्त्रभूतामहं झषाणां मकरश्चास्मि स्त्रोतसामस्मि जाह्नवी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पवित्र करणाऱ्यांमध्ये वायू मी आहे. शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम मी आहे. मत्स्यांमध्ये मकर मासा मी आहे आणि प्रवाही नद्यांमध्ये गंगा नदी मी आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. सर्गाणामदिरान्तश्च मध्यं चैवाहमर्जुन अध्यात्मविद्या विद्यानां वादः प्रवदतामहम्. कृष्ण. हे अर्जुना, सर्व सृजनांचा आदी अंत आणि मध्यही मीच आहे. सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या आहे आणि तर्कशास्त्रींमध्ये निर्णायक सत्य मी आहे. हरे कृष्ण. सुंदर सांगितलंय बघा, किती सुंदर वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून आदी अंत मध्य आपल्याला आधी कळलेलंच आहे. तर सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या ही श्रेष्ठ आहे असं अर्जुनाला भगवंत सांगतात. तर्कशास्त्रींमध्ये पण निर्णायक जे सत्य आहे ते मी आहे. कारण तो तर्क केलेला असतो, पण जे निर्णायक सत्य असतं त्या निर्णायक सत्यामध्ये प्रत्येक जे शाश्वत आहे ते भगवंत आहे. तर्कशास्त्रांचं निर्णायक शास्त्र अध्यात्म विद्येमध्ये भगवंत आहे. अशा प्रकारे भगवंतांनी या सगळ्याचं वर्णन करत गेलेले आहे. त्याचा सगळ्याचा संदर्भ देऊन त्याच वर्णन केलेलं आहे. अक्षराणा मकरोस्मी द्वंद्वः सामासिकस्य च अहमेवाक्षय कालो धाताहं विश्वतो मुखः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अक्षरांमध्ये अकार मी आहे आणि समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे. अविनाशी काळ मी आहे आणि सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेव मी आहे. भगवंत आहे. अशा या हरे प्रत्येक कृष्ण. सृष्टीकर्त्यांमधील भगवंत म्हणजेच ब्रह्मदेव आहेत. ब्रह्मदेवांचाच अंश असलेले कृष्णाचा अंश असलेलेच ते ब्रह्मदेव भगवंत आहेत. तिथे भगवंत म्हणजेच ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केलेली आहे. कृष्ण हे बीज देणारे पिता, प्रत्येकामध्ये तो अंश. मृत्युः सर्वहरश्चाहम् उद्भवश्च अमुद्भवश्च भविष्यताम् कीर्तिः श्रीवाक्ष नारीणां स्मृतिर्मेधा धृती क्षमा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे आणि भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचे कारणही मीच आहे. स्त्रियांमध्ये कीर्ती
ऐश्वर्य, मधुरवाणी, स्मृती, बुद्धी, दृढता आणि क्षमा मी आहे. हरे कृष्ण. आणि म्हणून हरे इथे ठिकाणी कृष्ण. उल्लेख केलेल्या कीर्ती, भाग्य, मधुरवाणी, स्मृती, बुद्धी, निष्ठा या क्षमा या 7 ऐश्वर्यांना स्त्रीवाचक मानलं जातं. जर एखाद्या व्यक्तीकडे ही सर्व किंवा त्यापैकी काही ऐश्वर्य असली तरी त्याला स्तुत्य समजलं जातं. जर एखाद्या मनुष्य सदाचारी असेल तर तो स्तुत्य बनतो. संस्कृत ही परिपूर्ण भाषा आहे, म्हणून अत्यंत कीर्तिमान आहे. एखाद्या विषयाचं अध्ययन केल्यावर जर मनुष्याला त्या विषयाचं स्मरण होऊ शकत असेल तर त्याला उत्तम स्मृतीचं वरदान लाभलेलं असतं. आपण म्हणतो बघा, स्मरणशक्ती किती उच्च लाभलेली असते. हे भगवंतांची देण असते. निरनिराळ्या विषयांवरील अनेक पुस्तके केवळ वाचण्याचीच योग्यता नव्हे तर ती जाणून घेणं आणि त्यांना आवश्यकतेनुसार जीवनात उतरवणं म्हणजेच बुद्धी, मेधा होय. अस्थिरतेवर विजय प्राप्त करणं म्हणजे दृढता होय. जेव्हा पूर्णपणे योग्य झाल्यावरही मनुष्य विनम्र आणि शांत असतो आणि जेव्हा तो सुखदुःखांमध्ये स्थिर असतो तेव्हा त्याच्याकडे असणाऱ्या ऐश्वर्याला क्षमा म्हटलं जातं. याचा सगळ्याचा आपण 18व्या अध्यायात खूप छान शिकणार आहोत. धृती काय आहे, गूढता काय आहे आणि कशा प्रकारे वेगवेगळ्या स्तरातील म्हणजे सात्विक, राजसिक आणि तामसिक लोक याच्या कशा प्रकारे त्यांच्यामध्ये ती असते. म्हणून अशा प्रकारे या सगळ्याच भगवंतांच्या कृपेशिवाय अहो साधं गवताचं पात जिथे हलत नाही तिथे भगवंतांशिवाय की त्यांच्या आशीर्वादाशिवाय हे सगळं असणं हे निश्चितच शक्य नाही. म्हणून या सगळ्या सूचक अभिव्यक्तींना आपण पूर्णपणे जाणून घेतलं पाहिजे. बृहत्साम तथा सामनाम गायत्री छंदसामहम मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकरः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सामवेदातील स्तोत्रांमध्ये बृहत साम मी आहे आणि छंदांमध्ये गायत्री मी आहे. मासांमध्ये मार्गशीर्ष, नोव्हेंबर, डिसेंबर मी आहे आणि ऋतूंमध्ये वसंत मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा सगळ्या ऋतूंचं आणि महिन्यांचं सुद्धा प्रतिनिधित्व भगवंत करतात. द्युतम चलयतामस्मी तेजस्तेजस्विनामहम जयोस्मी विवसायुस्मी सत्वम सत्ववतामहम. हरे कृष्ण. फसविणाऱ्यांमध्येही द्यूत मी आहे आणि तेजस्व्यांचे तेज मी आहे. विजय मी आहे. साहस आणि बलवानांचे बलही मीच आहे. जे हरे आपल्याला 7व्या कृष्ण. अध्यायात भगवंतांनी सांगितलेलं बलवानांच्या शक्तीमध्ये, शक्तिमानांच्या शक्तीमध्ये, बलवानांच्या बलामध्ये, शक्तिमानांची आणि बुद्धिमानांच्या बुद्धीमध्ये, अशा प्रकारे जे काही आहे त्याचप्रमाणे फसवणाऱ्यांमधलंही द्यूत भगवंत आहेत. जसं आपण म्हटलं की परा अपरा शक्तीची सगळ्याची की माया शक्ती स्ट्रॉंग ही भगवंतांची निर्मिती आहे. तशा प्रकारे भगवंतांचा अंश तिथेही आपल्याला सांगितलेला आहे. वृष्णीनां वासुदेवोऽस्मि पांडवानां धनंजयः मुनीनामप्यहं व्यासः कवीनामशूनां कविः. हरे कृष्ण. कृष्ण. वृष्णी वंशीयांमध्ये वासुदेव मी आहे आणि पांडवांमध्ये अर्जुन मी आहे. मुनींमध्ये व्यास मी आहे आणि महान विचारक कवींमध्ये उशना मी आहे. हरे कृष्ण. वासुदेव जे वसुदेवाचा पुत्र आहे ते वासुदेव आहेत, जे भगवंत आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे वासुदेव इथे आपल्याला आपण जाणलं पाहिजे की भगवद्गीतेच्या या श्लोकामध्ये उल्लेख केलेला वासुदेव म्हणजे बलदेव किंवा बलराम आहे. कारण सर्व अवतारांचा उगम त्यांच्यापासून होतो, म्हणून तो वासुदेवांचंही एकमात्र उगमस्थान आहे. भगवंतांच्या निकटस्थ विस्तारांना स्वांश म्हणतात आणि अन्य प्रकारच्या विस्तारांना विभिन्न अंश म्हणतात. तो बलदेव आणि बलराम जे आहेत म्हणजे जे भगवंतांचे भाऊ आहेत ते वेगळे नाही आहेत भगवंतांपासून. त्यांना आपण जेव्हा बोलू तर धामामध्ये जाणू तेव्हा निश्चितच आपण जाणू की भगवंत आणि बलराम हे वेगळे नाहीत, त्यांचाच विस्तार आहे, त्यांचेच. म्हणून जेव्हा आपण या भौतिक युगामध्ये बघितलं की चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू हे वेगळे नाही, त्यांचाच अंश आहे, त्यांचंच इन्कार्नेशन, त्यांचा विस्तार आहे. आणि म्हणूनच आपल्याला वासुदेवांचं हे एकमेव उगमस्थान असलेले म्हणजे बलदेवांपासून बलदेव बलराम हे एकच. आणि अशा प्रकारे जे भगवंतांचे ज्येष्ठ बंधू त्या विस्तारांना स्वांश की त्यांच्यापासूनचे अंश नाही तर विभिन्न अंश असं म्हटलं जातं. दंडो दमयतामस्मी नितिरस्मी जिगीषताम मौनम चैवास्मि गुह्यानाम ज्ञानम ज्ञानवतामहम. सॉरी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंड मी आहे आणि जे विजयेच्छू आहेत त्यांची नीती मी आहे.
रहस्यांमधील मौन मी आहे आणि ज्ञानीजनांमध्ये ज्ञान मी आहे. हरे ज्ञान कृष्ण. विजयच्यंची नीतीने जे विजयी होत आहेत, धर्माचा इथे विजय झालेला आहे. म्हणून जे विजयाची इच्छा करणार आहेत त्यांची नीती मी आहे, की ते चांगल्या मार्गाने तो विजय मिळवतात, त्या नीतीमध्ये मी आहे. हे महत्वाचं आहे. म्हणूनच याप्रमाणे भगवंत सांगतात की अशा या अभिव्यक्ती कशा प्रकारे आहेत. यच्चापि सर्वभूतानां बीजं तदहम अर्जुन न तदस्ति विना यस्यान् न तदस्ति विना यस्यान् मया भूतं चराचरम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तसेच हे अर्जुना, संपूर्ण सृष्टीचे बीज मी आहे. कोणताही चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. हरे राम. हरे कृष्ण. प्रत्येक गोष्टीला कारण असतं आणि ते कारण किंवा बीज म्हणजे श्रीकृष्ण आहे. म्हणजे श्रीकृष्ण. श्रीकृष्णांच्या शक्तीविना काहीच अस्तित्वात राहू शकत नाही. बीज म्हणजे श्रीकृष्णच आहे. श्रीकृष्णांच्या शक्तीविना ज्याचा आधार भगवंत आहे, त्यामुळे त्यांच्याशिवाय काही अस्तित्वात राहू शकत नाही. म्हणून श्रीकृष्णांना सर्व शक्तिमान म्हटलं जातं. त्यांच्या शक्ती वाचून कोणतीही चराचर वस्तू अस्तित्वात राहू शकत नाही. आणि म्हणून इथे आपल्याला जाणून घेतो आहोत की कशा प्रकारे एक मिनिट आहे, जे काही श्रीकृष्णांच्या शक्तीवर आधारित नाही तिला माया जे अस्तित्वात नाही असं म्हणतात. कशा प्रकारे ती माया शक्ती आहे जी भगवंतांचीच निर्मिती असली तरी ती शक्तीवर आधारित नाही. ती भगवंतांना कुठेतरी निर्मिती असली तरी ती माया आहे आणि ती कुठेतरी काम, क्रोध, लोभ, मद या सगळ्यामध्ये उडणारी अशी ही माया आहे. आणि निश्चितच म्हणून भगवंत सांगतायत की शाश्वत असं जे काही आहे ते भगवंतांपासून आहेत. कारण बीज देणारे पिता, बीज म्हणजेच श्रीकृष्ण. नान्तोऽस्ति मम दिव्यानां विभूतीनां परन्तपो एष एष तुद्देशतः प्रोक्तो विभूतेर्विस्तरो मया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे परंतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ सूचक आहेत. केवळ हरे सूचक आहे. इट इज कृष्ण. जस्ट रिप्रेझेंटिंग. इट इज जस्ट रिप्रेझेंटिंग श्रीकृष्ण. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या शक्ती आणि ऐश्वर्याने अनेक प्रकारे जाणण्यात आलंय आणि त्यांना जाणण्यात आलं तरी त्यांना ऐश्वर्याला मुळीच अंत नाही. त्यांच्या ऐश्वर्याला अंत नाही. अनंत आहे त्यांचं ऐश्वर्य. यास्तव सर्व शक्ती आणि विभूतींचं वर्णन करणं शक्य नाही. अर्जुनाच्या जिज्ञासेचं समाधान करण्याकरता केवळ काही उदाहरणं वर्णन केलेली आहेत. म्हणून या सूचक अभिव्यक्ती, काही रिप्रेझेंटेटिव्ह जे आहेत तेवढे फक्त भगवंतांनी सांगितलेले आहे. यद्यद्विभूतिमस्तत्वं श्रीमदुर्जितमेव वा तत्तदेवावगच्छं त्वं मम तेजोंश संभवम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण. आध्यात्मिक असो किंवा भौतिक असो, आध्यात्मिक अथवा भौतिक जगातील कोणतीही सुंदर किंवा तेजस्वी अभिव्यक्ती ही श्रीकृष्णांच्या ऐश्वर्याचा एक अंश असल्याचं जाणलं पाहिजे. कोणतीही असामान्य ऐश्वर्यमय वस्तू श्रीकृष्णांच्या ऐश्वर्याचं रूप आहे असं समजलं पाहिजे. कारण ती त्या अंशातूनच तयार झालेली, अत्यंत सौंदर्यवान असू दे किंवा कसंही असू दे तरी तिथे कुठेतरी ते रिप्रेझेंट कोण करतंय? भगवंत. आणि तिथे अस्तित्व कोणाचं आहे? भगवंतांचं आहे. आणि म्हणूनच ते भगवंतांचा अंश असल्याचं जाणलं पाहिजे. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन. किं ज्ञातेन तवार्जुन. भगवंत विचारताय. विष्टव्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. भगवंत या सगळ्या सूचक अभिव्यक्ती भगवंतांनी सांगितल्या आहेत आणि भगवंत अर्जुनाला सांगतायत की कशासाठी तुला ह्या विभूती जाणून घ्यायच्या आहेत, जिथे एका अंशातून ही सृष्टी, भगवंत आपल्या विभिन्न अंश विस्ताराद्वारे परमात्मा रूपाने सर्व व्यापून राहतात. कारण परमात्मा अस्तित्वातील प्रत्येक वस्तूमध्ये प्रविष्ट होतो. म्हणून शुद्ध भक्त भक्तिभावाने पूर्णपणे आपले मन श्रीकृष्ण भावनेमध्ये एकाग्र करतात. यास्तव ते सदैव दिव्यावस्थेमध्ये स्थित असतात.
या अध्यायातील 8व्या श्लोकापासून ते 11व्या श्लोकापर्यंत कृष्ण भक्ती किंवा कृष्ण आराधना याचे स्पष्ट रीतीने निर्देशन करण्यात आलेले आहे, जी चतुश्लोकी गीता आहे. हाच शुद्ध भक्तीचा मार्ग आहे. या अध्यायामध्ये भक्तीची परम संसिद्धी, भगवंतांचं सानिध्य कसं प्राप्त करता येतं याचं वर्णन विशद रीतीने करण्यात आलेले आहे. गुरु शिष्य परंपरेतील महान आचार्य बलदेव विद्याभूषण या अध्यायावरील आपल्या भाष्याचा शेवट करताना म्हणतायत की यच्छक्तिलेशा सूर्याद्या भवत्यन्तत्युग्रस्तेजसः यदंशेन धृतं विश्वं सकृष्णो दशमेर्चते. भगवान श्रीकृष्णांच्या शक्तीपासून तेजस्वी सूर्य सुद्धा आपली शक्ती प्राप्त करतो आणि श्रीकृष्णांच्या विस्तारित रूपांद्वारे संपूर्ण जगताचं पालन पोषण होते, म्हणून श्रीकृष्ण पूजनीय आहे. अशा प्रकारे जो सूर्य भगवंतांचा नेत्र आहे हो, त्या सूर्यापासून सगळ्या सृष्टीचं म्हणजे जे काही फिजिकल नीड्स आहेत किंवा ज्या काही नीड्स आहेत भौतिकतेच्या, त्या सगळ्या या भगवंतांपासूनच आपल्या पूर्ण केल्या जातात. भगवंतांचे जे ऍडमिनिस्ट्रेटर्स असले तरी त्यांच्यापासून, म्हणजेच भगवंतांचा जो अंश, की एका अंशातून म्हणजे परमात्मा रूपी, म्हणून आपण म्हणतो की ब्राह्मण हा कवी अर्थीने, की कशा प्रकारे पंडित हा समदर्शिना असो, तर अशा प्रकारे तो समदर्शीन. कारण तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा बघतो आणि म्हणूनच इथे भगवंत म्हणतात की प्रत्येक त्या अंशामधून मी अख्खं विश्व व्यापलेलं आहे. अशा प्रकारे भगवद्गीतेच्या विभूती योग या 10व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्णा. आपण नंतर 11वा अध्याय पुढच्या वेळेला सुरू करू. तर इथे आपला 10वा अध्याय संपन्न झालेला आहे. कुणाला काही प्रश्न आहेत का? विभूतींविषयी काही अजून सखोल जाण्याचं आहे का, किंवा कुठले काही प्रश्न आहे, काही कळलं नाही तर प्लीज विचारू शकता. मी शेअरिंग थांबवते. आणि मला एक प्रश्न विचारायचा आहे.